महाकविर्भूमितले निपीड्यतं चकार रक्षोधिपतेर्महद्भयं महर्षिभिश्चक्रैः समागतये तमेश्च भूतैश्च सह सयक्षपन्नगैः स्वाहा सुरैश्चेन्द्रैरभृषटात् विस्मतिर्हते कुमारे सकपिर्निरीक्षतः निहत्यतं वज्रिसुलोपमं व्रणे कुमारवक्षं क्षतरोपमेक्षणं तदेव वीरोभिरगामतोरणं कृतक्षणः कालैव प्रदाक्षते इत्यार्षे श्रीमद्रामायणे वाल्मीकि आदिकाव्ये सुन्दरकाण्डे सप्तचत्वारिंशः ततस्तु रक्षोऽधिपतिर्महात्मा हनुमताक्षे निहते कुमारे मनस्समाधाय सदेव कल्पं समाधिदेशेन्द्रजितं सरोषस्वाहा त्वमस्त्रविच्छस्त्रभृतां वरिष्ठः सुरासुराणामभिशोकदाता सुरेषु सेन्द्रेषु च दृष्टकर्म पितामहाराधनसञ्चितास्त्रस्वाहा स्वतस्त्रबलमासाद्य ससुराः समरुद्गणाः नशेकुस्समरे स्थातुं सुरेश्वरसमाश्रुता स्वाहा न कश्चित्त्रिषु लोकेषु संयोगेन कदश्रमः भुजवीर्याभिगुप्तश्च तपदा चाभिरक्षितः देशकालाप्रदानश्च त्वमेव मतिसत्तमः स्वाहा शक्यं समरेषु कर्मणां न तेऽस्य कार्यं मतिपूर्वमन्त्रणे नसोऽस्ति कश्चित्त्रिषु सङ्ग्रहेषु न वेदयस्तेऽस्त्रबलं बलं च स्वाहा ममानुरूपं तपतो बलं च ते पराक्रमश्चास्त्रबलं च संयुगे न त्वां समासाद्य ರಣಾಪಮರ್ದೆ ಮನಶ್ರಮಂ ಗಚ್ಚತಿ ನಿಶ್ಚಿತಾರ್ಥಂ ಸ್ವಾಹಾ ನಿಹತಾಃ ಕಿಂಕರಾः ಸರ್ವೇ ಕ್ಷಮಾಲೀತ ರಾಕ್ಷಸಃ ಮಾಧೀಪುತ್ರಾ ವೀರಾಶ್ಚ ಪಂಚಸೇನಾಕ್ರಮಾಣಿನ ಸ್ವಾಹಾ ಬಲಾನಿ ಸುಸಮೃದ್ಧಾನಿ ಸಾಶ್ವನಾಗರಥಾನಿ ಚ ಸಹೋದರಸ್ತೆ ದಯಿತಃ ಕುಮಾರೋಕ್ಷಶ್ಚ ಸುದಿತಃ ಸ್ವಾಹಾ ಆಮಿತಂ ಚ ದೃಷ್ಟ್ವಾ ನಿಹಿತಂ ಮಹತ್ಬಲಂ ಕಪೇ ಪ್ರಭಾವಂ ಚ ಪರಾಕ್ರಮಂ ಚ ತ್ವಮಾತ್ಮನಶ್ಚಾಪಿ ನಿರೀಕ್ಷತಾರಂ ಕುರುಷ್ವ ವೇಗಂ ಸ್ವಭಾ बलानुरूपं स्वाहा बलावमर्दस्त्वयि सन्निकृष्टे यथा गतेषां यदिशान्तशत्रौ तथा समीक्षात्मबलं परञ्च समारभस्वास्त्रभृतां वरिष्ठः स्वाहा नवैरदेन सेना गणशश्चवन्दे न वज्रमादाय विशालरात्रं समारुतस्यास्ते गतिप्रमाणं न चाग्निकल्पकर्णेनान्तं स्वाहा तमेव वर्तं समीक्ष सम्यक् स्वकर्मसाम्याध्यसमाहितात्मा स्मरश्च दिव्यं धनुषस्य वीर्यं प्रदाक्षतं कर्म समारभस्व स्वाहा न कल्वियं मदश्रेष्ठ यत्त्वां सम्प्रेरयाम्यहम् इयं च राजधर्माणां क्षत्रस्य जमधर्मदा स्वाहा संग्रामे वैनारद्यमरिन्दम अवश्यमेव बौद्धव्यं काम्यश्च विरयोरणे स्वाहा सुतप्पितुस्तद्वचनं निशम्य प्रदक्षिणं दक्ष सुतप्रभावः चकारभरतार मदित्वरेण हरणाय वीरप्रतिपन्नबुद्धित्वा श्रीमान् पद्मविशालाक्षो राक्षसाधिपतयः सुतः निर्जगाम महातेजा समुद्र इव परमणित्वा हरि ओम प्रथम जाऊन भद्र नरसिंहाक तशी मुलकी देवाक तशी गुरुवर्यांक वंदन करून आज मुलकी देवस्थानात हांव राबिल्लो आसा हांगा एक वार दुखून एक व्हडले यज्ञ जाता आसा रामनाम जपयज्ञ सगळे समाजाच्यान जप करून ताजें पूर्णाहुतीकी हवनाकी तयार जाता आसा हें तूं एक भाग घेवचें म्हाका अवकाश मेळ्ळो हांव हरिगुरूंक वंदन करता आनी एक कसं म्हणल्यार एक कार्यक्रमा निमित्त सगळे आमगेले समाज उद्धार जावका जगत्यांत खंय आमगेले जन आसाची तांकां पुराय जाणांक वंदन करून घेता तशींच आज आमी मंजेश्वर देवाक एक स्वर्णपल्लीक करून ते 8 पंटाक शोभायात्रा घेवन वता आसाची काली आमकां हांगा घेवन रपचें तशें जालें मुलकी देवस्थान आडळित मंडळीन आमकां अवकाश कोन्न दिलो तांकां धन्यवाद सांगता मात्र न्ही देवाल एक नडेरी आमगेलो पल्लक घेवन दवरून आमकां एक रात्री राबून घेवन आमकां देवालकी सोमेलकी सेव करचें भाग्य मेळ्ळें तें आमगेलें समाजाचें विशेश जन मंजेश्वरचें भाग्य म्हूण लेखता हांव हे कार्यक्रम जाले निमित्त सर्वांनी म्हळ्यार प्रत्येक समाजा बांधवांक हाजे एक अनुग्रह जावका देवानी सर्वांक एक समाजाक अभिवृद्धी जावं तशी अनुग्रह करता देवालय स्वाम्याले वंदन करून म्हगेले 2 उतरां मुक्तिता धन्यवाद परब्रह्मा नरसिंहा जय नरसिंहा नरसिंहा
ಒಳಲಂಕಾಧಿಪ ನಳಿನದಳಾಂಬಕ ಬಲಿಮರ್ದನ ಘನ ನರಸಿಂಹ ಜಲಧಿಶಯನ ಜಯ ಜಾನಕಿ ರಮಣ ಜಲಧಿಶಯನ ಜಯ ಜಾನಕಿ ರಮಣ ಭಯ ನಿವಾರಕನೇ ನರಸಿಂಹ ನರಸಿಂಹ ಜಯ ನರಸಿಂಹ ನಾರಾಯಣ ಹರಿ ಪರಬ್ರಹ್ಮ ನರಸಿಂಹ ಜಯ ನರಸಿಂಹ ನರಸಿಂಹ ಜಯ ನರಸಿಂಹ ಮೂಲಿಕವಾಸ ಮುರಮರ್ದನ ಹರಿ ಮೂಲಿಕವಾಸ ಮುರಮರ್ದನ ಹರಿ ಮುಮುಕ್ಷು ಪ್ರಿಯ ಜಯ ನರಸಿಂಹ ಮೂಲ ನಾರಾಯಣ ಕಾಲ ಕಾಲ ಮಹಾ ನಾರಾಯಣ ಮೂಲ ನಾರಾಯಣ ಕಾಲ ಕಾಲ ಮಹಾ ಮೂಲ ನಾರಾಯಣ ಕಾಲ ಕಾಲ ಮಹಾ ವ್ಯಾಳಶಯನ ಹರಿ ನರಸಿಂಹ ವ್ಯಾಳಶಯನ ಹರಿ ನರಸಿಂಹ ನರಸಿಂಹ ಜಯ ನರಸಿಂಹ ನಾರಾಯಣ ಹರಿ ಪರಬ್ರಹ್ಮ ನಾರಾಯಣ ಹರಿ ಪರಬ್ರಹ್ಮ ನರಸಿಂಹ ಜಯ ನರಸಿಂಹ ಜಯ ನರಸಿಂಹ ಜಯ ನರಸಿಂಹ ಓಂ ದಯರವಿ ಸಹಸ್ರದ್ಯೋತಿತಂ ವೃಕ್ಷ ವೀಕ್ಷಂ ಪ್ರಳಯ ಜಲವಿನಾದಂ ಕಲ್ಪಕೃತ್ವಂ ವಿವಕ್ತಂ ಸುರಪತಿರಿಪುವಕ್ಷಚ್ಛೇದರಕ್ತೋಕ್ಷಿತಾಂಗಂ ಪ್ರಣತ ಭಯಹರಂ तं ನಾರಸಿಂಹಂ ನಮಾಮಿ. परमथा ब्रुवन् स्वाहा आदित्यमार्गं सहदा महात्मा सतत्र रक्षोद्धि पपादमूले ददर्श राज्ञपरिचारवृद्धान् गृहं महारत्नविभूषितं च स्वाहा ॐ सतदर्श महातेजा रावणः कपिसत्तमं रक्षोभिरविकृताकारैः कर्ष्यमाणमितस्ततः स्वाहा राक्षसाधिपतिं चापि ददर्श कपिसत्तमः तेजोबलसमायुक्तं तपन्तम् इव भास्करं स्वाहा ॐ सरोषसंवर्तिततां रतुष्टिर्दशाननस्तं कपिमन्ववेक्ष्य अथोपविष्टान् कुलशीलवृद्धान् समादिशतं प्रतिमुख्यमन्त्रीं स्वाहा यथाक्रमं तैः स कपिश्च पृष्टः कार्यार्थमर्थस्य च मूलमादौ निवेदयामास हरीश्वरस्य दूतस्सकाशादहमागतोऽस्मि स्वाहा इत्यार्षे श्रीमद्रामायणे वाल्मीकीये आदिकाव्ये सुन्दरकाण्डे 48 अनंतकल्याणगुणपरिपूर्ण क्षीराब्धिशाय श्री विष्णु प्रणया श्री विष्णु प्रीत्यर्थम तुमको मिलने में दी दो वगोक दी दोन दोड्या उद्दालया सूर्यगमनादस्य विष्णुतो भीमविक्रमः हनुमान् क्रोधतां प्राक्षो रक्षोऽधिपममैक्षत स्वाहा ॐ भ्राजमानं महार्हेण काञ्चनेन विराजता मुक्ताजालव्रतेनाथ मुकुटेन महाद्युतिं स्वाहा अवज्रसंयोगसंयुक्तैर्महार्हमणिविग्रहैर्मैराभरणैर्चित्रैः मनसेव प्रकल्पितैः स्वाहा महार्ह क्षोमसंवेदं रक्तचन्दनरूपं स्वरुलिप्तं वा विचित्राभिर्विविधाभिश्च भक्तिर्स्वाहा विचित्रं दर्शनीयैश्च रक्ताक्षैर्भीमदर्शनीयैः అంజలుదేవు వెంకటరమణుతో
అంగెలు దేవుతో వెంకటరమణుతో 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 గోవింద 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 అంగెలు దేవు వెంకటరమణు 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 వైక్షత స్వాహా భారమానం తతో దృష్ట్వా హనుమాన్ రాక్షసేశ్వరం మనసా చింతయామాస తేజసా తస్య మోహిత స్వాహా అహో రూపమహోధైర్యం అహో సత్వమహోద్యుతిః అహో రాక్షసాజస్య సర్వలక్షణయుక్తదా ఓం యత్యధర్మో న బలవాన్ స్యాదయం రాక్షసేశ్వరః స్యాదయం సురలోకస్య సశక్రస్యాపి రక్షతా స్వాహా అస్య క్రూరైన శంసైశ్చ కర్మభిర్లోకకుత్సితైః సర్వే బిభ్యతే ఖల్వస్మాత్ లోకాः సామరదానవాः స్వాహా మంత్రైత్సహతే క్రుద్ధః కర్తుమే కారణమం జగత ఇది నిందాం బహువిధాం అకరోన్మతిమాన్ కపి స్వాహా దృష్ట్వా రాక్షసానస్య ప్రభావం శ్రీమద్ రామాయణే వాల్మీకి ఆదికావ్య సుందరకాండే 49 సర్గः ఓం తమద్దిక్ ఓం తముద్దీక్ష మహాబాహుః పింగాక్షం పురతస్థితం రోషేణ మహదావిష్టో రావణో లోకరావణ స్వాహా సంకాదాత్మా తద్ధ్యౌచ కవేంద్రం తేజసావృతం కిమేష భగవాన్ నందే భవేత్ సాక్షాదిహ గతస్వాహా येन शप्तोऽस्मि कैलासे मजा प्रहसते पुरा सोऽयं वानरमूर्ति स्यात् किंचित् बाणोऽपि वासुरस्वाहा हंसराज रोषतां राक्षः प्रहस्तं मन्त्रदत्तमं कालयुक्तमुवाचेदं वचो विफलमर्थवत्स्वाहा दुरात्मा पृच्छतामेष कुतः किं वास्य कारणं स्वनभिङ्गेरकोऽस्यार्थो राक्षसानाज्ञवर्धने स्वाहा ममत्पुरीमप्रधृष्यां वै गमने किं प्रयोजनम् आयोधने वा किं कार्यं पृच्छतामेष दुर्मतिस्वाहा रावणस्य पदश्रुत्वा प्रहस्तो वाक्यमब्रवीत् समाश्वसिः भद्रं तेन वेः कार्यात् त्वया कपे स्वाहा मेदतावत्तन्द्रेण प्रेषितो रावणालयं तत्त्वा वाख्याहि माते भूत् वयं वानरमोक्षदे स्वाहा यदि वैश्रवणस्य त्वं यमस्य वरुणस्य न चारुरूपमिदं कृत्वा प्रविष्टो नः पुरीमिमां स्वाहा विष्णुना प्रेषितो वापि दूतो विजयकाङ्क्षिणः न हि ते वानरं तेजो रूपमात्रं न मात्रं तु वानरं स्वाहा ओम तत्त्वतः कथयस्वाद्या ततो वानरमोक्षसे अनृतं वदतश्चापि दुर्लभं तव जीवितं अथवा यन्निमित्तस्ते प्रवेशो रावणालये एव मुक्तो हरिवदस्तदा रक्षो गणेश्वरं अपर्वीन् नास्मि शुक्रस्य जमस्य वरुणस्य च धनतेन न मे सख्यं विष्णुना नास्मि चोदितः स्वाहा ओम जातिरेव मम स्वेषा वानरोऽहम् इह गतः दर्शने राक्षसेन्द्रस्य तदिदं दुर्लभं मया स्वाहा ओम वनं राक्षसराजस्य दर्शनार्थं विनाशितं तदस्ते राक्षसा प्राप्ता परिणो युद्धकाङ्क्षिणः स्वाहा रक्षणार्थं च देहस्य प्रतियुद्धामयारणे अस्त्रभाषैर्न शक्योऽहं वत्सुं देवासुरैरपि स्वाहा ओम पितामहादेशवरो ममाभिः समागतः राजानं द्रष्टुकामेन मयास्त्रमनुवर्तितं स्वाहा विमुक्तोऽप्यहमन्त्रेण राक्षसैः स्वभिवेदितः केनचित् रामकार्येण आगतोऽस्मितवान्तिकं दूतोऽहमिति विज्ञाय राघवस्यामि तौजसः श्रूयतामेव वचनं वा मम पथ्यमिदं प्रभो स्वाहा श्रीमद् रामायणे वाल्मीकि आदिकाव्ये सुन्दरकाण्डे 50 सर्गः हेमवर्णाय नमः मृदुलाङ्गे नमः शुभाशिन्ये नमः कुशाम्बिकाय नमः दिव्यदाय नमः लवमात्रे तं समीक्ष महासत्त्वं सत्त्ववान् हरिसत्तमः वाक्यमर्थपदव्यग्रं हविग्रहा तमुवाच दशाननं स्वाहा संदेशात् इह प्राप्तस्तवान्तिके हरिः स्वां भ्रातुशृणुसमादेनं सुग्रीवस्य महात्मनः धर्मार्थसहितं वाक्यम् इह चामुत्र क्षमं स्वाहा राजादशरथो नाम रथकुञ्जरवाजिमान्
पितेव बन्धुर्लोकस्य सुरेश्वरदमद्यदित्वा ज्येष्ठस्तस्य महाबाहुः पुत्रः प्रियतरप्रभुः विदुर्देशान्निष्क्रान्तः प्रविष्टो दण्डकावनं स्वाहा लक्ष्मणेन सह प्रादा सीतया सह भार्यया रामो नाम महातेजा धर्म्यं बन्धानमाश्वदत्वा तस्य भार्या जनस्थाने भट्टासीदेति विश्रुता वैदेहस्य सुताराज्ञो जनकस्य महात्मनः मार्गमाणस्तुतां देवीं राजभद्रस्सानुजा रश्यमोकमनप्राप्ता सुग्रीवेण च सङ्गतस्सा तस्य तेन प्रतिज्ञातं सीतायाः परिमार्गणं सुग्रीवस्यापि रामेण हरिराज्यं निवेदितुं स्वाहा ततस्तेन मृधे हत्वा राजपुत्रेण वालिनं सुग्रीवस्थापितो राज्ये हर्यक्षाणां गणेश्वरत्वा त्वया विज्ञातपूर्वश्च वाली मानरभुङ्गवः स्वतेन निहतः सिंहे शरेणैकेन वानरस्वाहा सीतामार्गणे व्यग्रः सुग्रीवसत्यसङ्ग्रहः हरीन् सम्प्रेषयामास हरेश्वरत्वा तां हरीणां सहस्राणि शतानि नियुतानि च दिक्षु सर्वासु मार्गन्ते ह्यतश्चोपरिताम्बरे वैनतेय समा केचित् तत्रानिलोपमा हरिवीरा महाबला अहं तु हनुमान् नाम मारुतस्य वरसस्वतः सीतायास्तु कृते तूर्णं शतयोजनमायनं स्वाहा समुद्रं लङ्घयित्वैव त्वां दिदृक्षोरिहागतः भ्रमता च मया दृष्टा गृहेते जनकात्मजा भवान् दृष्टधर्मार्थस्तपः कृतपरिग्रहः परदानां महाप्राज्ञ नोपरोद्धुं त्वमर्हसि स्वाहा हि धर्मविरुद्धेषु वक्वपायेषु कर्मसु मूलघातिषु सज्जन्ते बुद्धिमन्तो कश्च लक्ष्मणमुक्तानां रामगोपानवर्तिनां शरणामकृतस्थातुं शक्तो देवासुरेष्वपि स्वाहा न चापितृषु लोकेषु राजन विद्येत कश्चन राघवस्य व्यलीकं यः कृत्वा सुखममाप्नुयात् तत्त्रिकालहितं वाक्यं धर्म्यमर्थानुजायत मन्यस्व नरदेवाय जानके प्रतिदीयतां स्वाहा दृष्ट्वा ह्यं मया देवी लब्धं यदिह दुर्लभम् उत्तरं कर्म यच्छेच्छं निमित्तं तत्र राघवत्वा लक्षितेयं मया सीता तथा शोकपराजना गृहेयां नाभिजानासि पञ्चास्यामिव पन्नगीं स्वाहा नेयं दरयितुं शक्या सासुरैरमरैरपि विशदं स्पृष्टमत्यर्थं भुक्तमन्नमिव सन्तापलब्धस्ते सोऽयं धर्मपरिग्रहः तस्य नाशयितुं न्याय्य आत्मप्राणपरिग्रहः अवध्यतां तपोभिर्यां भवान् समनुपश्यति आत्मनः सासुरैर्देवैः हेतुस्तत्राप्ययं महान् स्वाहा सुग्रीवो देवोऽयं रजक्षो नरराक्षसः मानुषो राघवो राजन् सुग्रीवश्च हरीश्वरः तस्मात् प्राणपरित्राणं कथं राजन् करिष्यसि स्वाहा धर्मफलसंहितं तदेव फलमन्वेति धर्मश्चाधर्मनाशनस्वाप्तं धर्मफलं तावत् भवता नात्र संदेहः फलमस्याप्यधर्मस्याक्षिप्रमेव प्रपत्स्यसे स्वाहा जनस्थानवधं बद्ध्वा बालिनश्चवधं तथा रामदुग्रीवदख्यं च बुद्ध्यस्व हितमात्मनस्वाहा लङ्कां नाशयितुं शक्तः तस्यैव तु न रामेण हि प्रतिज्ञातं हर्यक्षगणसन्निधौ उत्सादनममित्राणां सीतायै सुप्रदर्शिता अपकुर्वन् हि रामस्य साक्षात् विपुरन्दरः प्राप्नुयादन्यत्वद्विधो जनस्वाहा ॐ यां सीतेत्यभिजानासि येयं तिष्ठति ते गृहे कालरात्रीति तां विद्धि सर्वलङ्काविनाशिनी कालभाषेन सीता विग्रहरूपिणा स्वयं स्कन्धावसक्तेन क्षेममात्मनिधिः ॐ सीताया तेजसा दग्धां रामकोपप्रदीपितां दह्यमानाम् इमां पश्य पुरीं साट्टप्रलोकितां प्रलोक्यमां प्रतोलिकां स्वानिरम्पित्राणि मत्रींश्च ज्ञातीन् भ्रातॄन् सुतान् हितान् भोगान्तारां शलङ्काञ्च मा विनाशमुपानय स्वाहा सत्यं राक्षसराजेन्द्र शृणुष्व वचनं मम रामदासस्य दूतस्य वानरस्य विषेणतस्व सर्वाल्लोकान् सुसंहृत्य सुभूतान् सचाराचरान् पुनरेवद्धा स्रष्टुं शक्तो रामो देवादुरेन्द्रेषु यक्षरक्षो गरे रगेषु च विद्याधरेषु नागेषु गन्धर्वेषु मृगेषु च किन्नरेन्द्रेषु पतत्रिषु सर्वतः सर्वत्र सर्वभूतेषु सर्वकारेषु नास्ति स्वाहा ॐ यो रामं प्रति युध्येत विष्णुतुल्यपराक्रमं सर्वलोकेश्वरस्येह कृत्वा विप्रियमीदृशं स्वाहा रामस्य राजसिंहस्य दुर्लभं तव जीवितं स्वाहा देवाश्च दैत्याश्च निशाधरेन्द्र गन्धर्व विद्याधरणागजक्षाः रामस्य
सर्वस्य लोकत्रयनायकस्य स्थातुं न शक्ता समरेषु सर्वे स्वाहा ॐ ब्रह्माद्वयम्भोश्चतुराननो वा रुद्रस्त्रिलो त्रिनेत्रस्त्रिपरान्तको वा इन्द्रो महेन्द्रस्वरनायको वा स्थातुन्न शक्ता युधिराघवस्य स्वाहा ॐ ससौष्ठवोपेतमदीनवादिनः कपेर्णशम्या प्रतिमो प्रियंवरः वशाननः कोपविवृत्तलोचनः समादिशत्तस्य वधं महाकवे स्वाहा रामायणे वाल्मीकि आदिकाव्ये सुन्दरकाण्डे एकपञ्चाशत्सर्गः सदस्य वचनं श्रुत्वा वानरस्य महात्मनः आज्ञापयत वधं तस्य रावणः क्रोधमूर्छितः स्वाहा अवदेतस्य समाज्ञप्ते रावणेन दुरात्मना निवेदितवतो दौत्यं नानुमेने विभीषणः स्वाहा तं रक्षोऽधिपतिं पुरुषं तच्च कार्यमुपस्थितं विदित्वा चिन्तयामास कार्यं कार्यविधौ स्थितः स्वाहा निश्चितार्थस्ततस्ताम्ना पूज्यं शत्रुजिदग्रजम् उवादयितमत्यर्थं वाक्यं वाक्यविचारः क्षमस्व रोषं त्यरराक्षसेन्द्र प्रसीद मे वाक्यमिदं शृणुष्म वधन्न कुर्वन्ति परावरज्ञा दूतस्य सन्तो वसुधादिवेन्द्राः स्वाहा राजन्दरमविरुद्धं च लोकवृत्तेश्च गर्हितं तव च सदृशं वीर कपेरस्य प्रमाणमस्तु स्वाहा धर्मद्यश्च कृतद्यश्च राजधर्मविशारदः परावरज्ञो भूतानां त्वमेव परमार्थवित् स्वाहा गृह्यन्ते यदि रोषेण त्वादृशोऽपि विचक्षणः ततशास्त्रविपश्चित्तं विपश्चित्त्वं श्रम एव हि केवलं स्वाहा तस्मात् प्रसीद शत्रुघ्न राक्षसेन्द्र दुरासदा युक्तायुक्तं विनिश्चित्य दूतदण्डो विधीयतां स्वाहा विभीषणवचः श्रुत्वा रावणो राक्षसेश्वरः कोपेन महता आविष्टो वाक्यम् उत्तरमब्रवीत् स्वाहा न पापानां वधे पापं विद्यते शत्रुसूदना तस्मादिमं वदिष्यामि वानरं पापकारिणं स्वाहा अधर्ममूलं बहुदोषयुक्तम् अनार्यदुष्टं वचनं निशम्य वाचवाक्यं परमार्थतत्त्वं विभीषणो बुद्धिमतां वरिष्ठः सीतलङ्केश्वर राक्षसेन्द्र धर्मार्थतत्त्वं वदनं शृणुष्व दूतानवध्याः समजेषु राजन्न सर्वेषु सर्वत्र वदन्ति सन्तः असंशयं शत्रुरयं प्रवृद्धः कृतं ह्यनेन प्रियमप्रमेयं न दूतवध्यां प्रवदन्ति सन्तो दूतस्य दृष्ट्वा बहवो हि दण्डाः स्वाहा वैरूप्यमङ्गेषु कषाभिघातो मौण्ड्यं तथा लक्षणसन्निपातः एतान् हि दूते प्रवदन्ति दण्डान् वदस्तु दूतस्य नरः श्रुतोऽस्ति स्वाहा कथञ्च धर्मार्थविनीतबुद्धिः परावरप्रत्यायान निश्चितार्थः भवद्गदकोपवशेहि तिष्ठेत् कोपन्न गच्छन्ति सत्त्ववन्तः स्वाहा न धर्मवादेन च लोकवृत्तेन शास्त्रबुद्धिग्रहणेषु मापि विद्येत कश्चित्तव वीरतुल्यस्त्वं ह्युत्तमः सर्वसुरासुराणां स्वाहा पराक्रमोत्साहमनस्विनां च दुरासुराणामपि दुर्जयेन त्वया प्रमेयेण सुरेन्द्रसङ्गाजितास्तरुद्ध्येश्वरसकृन्नरेन्द्राः स्वाहा इत्थं विधस्यामरदैत्यशत्रोः शूरस्य वीरस्य तमारितस्य कुर्वन्ति वीरा मनसाप्यलीकं प्राणैर्विमुक्ता नुतभोः पुराते प्रजाप्यस्य कपेर्घाते कञ्चिदपश्याम्यहं गतं ते स्वयं बद्ध्वाद्यतां दण्डो यैरयं प्रेषितः कवित्वाः साधुर्वासाधुः परैरेषु समर्पितः ब्रुवन् परार्थं प्रवान् न दूतो वधमर्हति स्वाहा अविदास्मिन् हदेनान्यं राजन् पश्यामि केदरम् इह यः पुनरागच्छेत् परं पारं महोदधे स्वाहा तस्मान्नास्य बलेजत्नः कार्यः परपुरञ्जय भवान् सेन्द्रेषु देवेषु यत्नमास्थातुमर्हति स्वाहा अस्मिन् विनष्टेन हि भूतमन्यं पश्यामि यस्तौ नरराजपुत्रौ युद्धाय युद्धप्रियदुर्विनीता बुद्ध्योदये त्वयि भवदा विरुद्धौ स्वाहा ॐ पराक्रमोत्साहमनस्विनां च सुरासुराणामपि दुर्जयेन त्वया मनोनन्दनैर्नतानां शुद्धाय निर्नाटयितुं न युक्तं स्वाहा अमिताश्च शूराश्च समाहिताश्च कुलेषु जाताश्च महागुणेषु मनस्सनशस्त्रप्रदां वरिष्ठाः गोपप्रवृत्ताः सुभृताश्च योधाः स्वाहा तदेकदेनेन बलस्यतावत केचित्तमादेन कृतोज्जयान्तो तौरारपुत्रामुपगृह्य मूढौ परेषुते भावयितुं प्रभावं स्वाहा निकादराणामधिपोनुजस्य विवेचनस्योत्तमवाक्यमिष्टान् जग्रापत्यातुरलोकरमहाबलो राक्षसराजमुख्यः स्वाहा श्रीमद् रामायणे वाल्मीकि आदिकाण्डे सुन्दरकाण्डे आदिकाव्ये सुन्दरकाण्डे द्विपञ्चाशत् सर्गाः ॐ तस्य तद्वचनं श्रुत्वा सुरग्रीवो महात्मनो देढकाल इदं वाक्यं भ्रातोत्तरमब्रवीत् स्वाहा सम्यगुक्तं हि भवता दूतवध्याभिगर्हिता अवश्यन्तवधायान्यः क्रियतामस्य निग्रहः स्वाहा पापीनां किलनाङ्गूलं न इष्टं भवति भूषणं ततश्च दीप्यतां शीघ्रं तेन दग्धेन गच्छतु स्वाहा ततः पश्यन्तु मम दीनम् अङ्गवैरूप्यकर्षितं
सुमित्रज्ञातयः सर्वे बान्धवाः सुसज्जनाः स्वाहा आज्ञापयत् राक्षसेन्द्रः पुरं सर्वं सचत्वरं लाङ्गुलेन प्रदीप्तेन रक्षोभिः परिणीयतां स्वाहा तस्य तद्वचनं श्रुत्वा राक्षसाः कोपकर्कटाः वेष्टन्ते तस्य लाङ्गूलं जीर्णैः कार्पासिकैः फटैः स्वाहा संवेट्यमाने लाङ्गुले व्यवर्धतमः कविः शुष्कमिन्धनमासाद्य वने शिवहुदाजनं स्वाहा तैलेन परिशिच्याथ तेक्तिं तत्रोपवादयन् लाङ्गूलेन प्रदीप्तेन राक्षसां स्थानताडयत् स्वाहा रोषामृषपरीतात्मा बालसूर्यसमाननः सबोज संगतैः क्रूरैः राक्षसैर्हरिपुङ्गवत् स्वाहा ॐ सहस्त्री बालवृद्धाश्च रग्मुः प्रीतिन्निशाचनाः निबद्धः कृतवान् वीरस्तत्कालसृणीं मतिं स्वाहा कामं खलु न मे रक्ता निबद्धस्यापि राक्षसाः चित्वा पाषान् समुत्पत्य अन्यामः विमान् पुरस्ताः यदि भर्तृहितार्थाय चरन्तं भर्तृशासनात् निबद्धन्ते दुरात्मानो न तु मे निष्कृतिः कृता स्वाहा सर्वेषामेव पर्याप्तो राक्षसानामहं युधि किं नो रामस्य प्रीत्यर्थं विषहिष्येऽहमित्रं स्वाहा लङ्का चारयितव्या मे पुनरेव भवेदिति रात्रौ न हि सुदृष्टा मे दुर्गकर्मविधानतः स्वाहा अवश्यमेव द्रष्टव्या मया लङ्का निशाक्षये कामं बध्नन्तो मे भूयः पृच्छस्योद्दीपनेन च स्वाहा पीडां कुर्वन्ति रक्षांसि न मेऽस्ति मनसः श्रमः ततस्ते संवृताकारं सत्त्ववन्तं महाकविं स्वाहा अपरिगृह्य योरहृष्टा राक्षसा कविकुञ्जरं शङ्खभेरीन्नादैश्च घोषयन्तस्व कर्मभिः स्वाहा राक्षसाः क्रूरकर्माणश्चारयन्ति स्मताम्बुरिम् अन्वीयमानो रक्षोभिर्यजौ सुखमरिन्दमः स्वाहा हनुमांश्चारयामास राक्षसानां महापुरीम् अथा पश्यत विमानानि विचित्राणि महाकवित्वाः संवृतान् भूमिभागांश्च सुविभक्तांश्च चत्वरान् रथ्याश्च गृहसम्बाधाः कविशृङ्गाटकानि च स्वाहा दधारथ्योपरथ्याश्च तथैव च गृहान्तरान्ये चत्वरेषु चतुष्केषु राजमार्गे तथैव च स्वाहा घोटयन्ति कविं सर्वे डार इत्येव राक्षसाः स्त्रीबालवृद्धा निर्जग्मुस्तत्र तत्र कुतूहलात् स्वाहा प्रदीपितलाङ्गूलम् हनुमन्तं दिदृक्षवः दीप्यमाने ततस्तस्य लाङ्गूलाग्रे हनुमतः स्वाहा राक्षस्यस्ता विरूपाक्ष्यः शंसुर्देव्यास्ततप्रियं यस्त्वजाकृतसंवादः सीते ताम्रमुखः कविः स्वाहा लाङ्गूलेन प्रदीप्तेन स एष परिणीयते श्रुत्वा तद्वचनं क्रूरम् आत्मापहरणोपमं स्वाहा वैदेही शोकसन्तप्ता हुताशनमुपागमत मङ्गलाभिमुखी तस्य साददासीन् महाकविः स्वाहा उपदस्ते विशालाक्षे प्रेताव्यवाहनं यद्यस्ते प्रतिशुश्रूषा यद्यस्ते चरितं तपः यदि वा त्वेकपत्नी त्वं शीतो भव हनुमतः स्वाहा यदि किञ्चित् अनुक्रोशस्तस्य मय्यस्ति धीमतः यदि वा भाग्यहेतो मे शीतो भव हनुमतः स्वाहा यदि मां व्रतसम्पन्नां तत्समागमलालसां विजानाति धर्मात्मा शीतो भव हनुमतः स्वाहा यदि मां तारये दार्यः सुग्रीवः सत्यसङ्ग्रहः अस्मात् दुःखामुसम्प्रोदात् शीतो भव हनुमतः स्वाहा तत्सेक्ष्णार्चिरव्यग्रहः प्रदक्षिण शिखो नलः जज्वाल मृगशावाक्ष्या शंसन्निवशुभं कवे स्वाहा हनुमज्जनकश्चैव पुच्छानलजुतोऽनिलः बभौ स्वास्थ्यकरो देव्याः प्रालेजानिलशीतलः स्वाहा दक्ष्यमाने जलाङ्गूले चिन्तयामास मानरः प्रदीप्तोऽग्निरयं कस्मात् न मां दहति सर्वतः स्वाहा ॐ दृश्यते न महाज्वालः करोति च न मे रुजं शिशिरस्येव सम्पातो लाङ्गूलाग्रे प्रतिष्ठितः स्वाहा अथवा तदिदं व्यक्तं यद् दृष्टं प्लवता मया रामप्रभावादाश्चर्यं पर्वतः सरितां वदौ स्वाहा समुद्रस्य मैनाकस्य धीमतः रामार्थं सम्भ्रमस्तादृग किमग्निर्न करिष्यति स्वाहा सीतायाश्चान्द्रशंसेन तेजसा राघवस्य च पितुश्च मम सख्येन न मां दहति पावक स्वाहा भूजस्य चिन्तयामास मुहूर्तं कपिकुञ्जरः कथमस्मद्विधस्येह बन्धनं राक्षसाधमयि स्वाहा प्रतिक्रियास्य युक्ता स्यात् सति मह्यं पराक्रमे ततश्चित्वा च तान् पाशान् वेगवान् वै महाकवित्वाः वेगेन ननाद्र महाकविः पुरद्वारं ततु श्रीमान् शैलशृङ्गमिवोन्नतं स्वाहा विभक्तरक्षसम्बाध सादानिलात्मजः सभूत्वा शैलसङ्कारः क्षणेन पुनरात्मवान् स्वाहा परमां प्राप्तो बन्धनान्यवशादयत विमुक्तश्चाभवन् श्रीमान् पुनः पर्वतसन्निभः स्वाहा वीक्षमाणश्च तदृशे परेघं तोरणाश्रितं
सतं गृह्य महाबाहो कालायदपरिष्कृतं स्वाहा दक्षिणस्थान् सर्वान् सूतयामास मारुतिः स्वाहा हंसदान्निहत्वा रणचण्डविक्रमः समेक्षमाणः पुनरेव लङ्कां प्रदीप्तलाङ्गूलकृतार्च्यमाले प्रकाशितादित्य इवार्च्यमाले स्वाहा इत्यार्षे श्रीमद्रामायणे वाल्मीकि आदिकाव्ये सुन्दरकाण्डे चूर्मक्षेत्र वीक्षमाणस्तदोलङ्कां कविक्रतमनोरथः वर्धमान समुत्साहः कार्यरेणमचिन्तयत्वा किन्नु खल्ववशिष्टं मे कर्तव्यमिति साम्प्रतं यदेषां राक्षसां भुजः सन्तापजरणं भवेत् स्वाहा वनं तावत् प्रमथितं प्रकृष्टा राक्षसा हताः बलैकदेशः क्षपितः शेणं दुर्गविनाशनं स्वाहा दुर्गे विनाशिते कर्म भवेत् सुखपरिश्रमम् अल्पयत्नेन कार्येऽस्मिन् मम स्यात् सफलश्रमः स्वाहा ॐ योक्यं ममलाङ्गूलेन दीप्यते अव्यवाहनः अस्यदन्तर्पणं न्यायं कर्तुरमे विग्रहोत्तमये स्वाहा प्रदीप्तलाङ्गूलस्य विद्युतिपदो यतः भवनाग्रेषु लङ्काया विचरारमहाकविः स्वाहा गृहात् गृहं राक्षसानाम् उद्यानानि च वानरः वीक्षमाणो यथन्त्रस्ता अवप्लुत्य महावेगस्पृहस्तस्य निवेशनम् अग्निं तत्र विनिक्षिप्य श्वसनेन समोबले स्वाहा प्लुप्लुवे वेश्म महापार्श्वस्य वीर्यवान्नमो जानमानग्निं कालानलशिखोपमं स्वाहा वज्रतं श्वस्य तथा पुप्लुवेन महागविः शुकस्य महातेजाः सारणस्य धीमतः स्वाहा राजेन्द्रजितो वेश्म ददाह हरियूथपः जाम्बमाले समाले च ददाह भवनं ददत्वाः रश्मिकेतोश्च भवनं सूर्यशब्दोश्च स्वस्मकरणस्य दंष्ट्रस्य रोमशस्य राक्षसस्य आपो करालस्य विशालस्य शूलदाक्षस्य दैवहि कुम्भकर्णस्य भवनं मकराक्षस्य दैवहि कुम्भस्य निकुम्भस्य दुरात्मनः यज्ञरत्रोश्च भवनं ब्रह्मरत्रोस्तथैव दत्त्वा विभीषणगृहं प्रति क्रममानः क्रमेणैव ददाह देषु देशमहारहेषु भवनेषु यमहायशाः गृहे श्रुत्यमतामद्धिं तदाह कविकुञ्जरस्वा ओम सर्वेणां समतिक्रम्य राक्षसेन्द्रस्य वीर्यमान् आससादाथ लक्ष्मीमान् रावणस्य निवेशनं स्वाहा मन्त्रस्तस्मिन् गृहे मुख्ये नानारत्नविभूषिते मेरुवन्दरदङ्कारे नानामङ्गलडोभिते स्वाहा प्रदीप्तमग्निमुत्सृज्य लाङ्गूलाग्रे प्रतिष्ठितं ननाद हनुमान् वीरो युगान्तजलदो यथा स्वाहा श्वसनेन च संयोगात् अतिवेगो महाबलः कालाग्निरिव ज्वाला प्रावर्त्यादाय हुताशनत्वाः प्रदीप्तमग्निं पवनस्तेजो वेक्तसोजारयन् तानि काञ्चनजालानि मुक्तामणिमयानि च स्वाहा भवनानि व्यनीर्यन्त रत्नमन्तिमहान्तिर तानि भग्नविमानानि निवेद्रवसुताधरे स्वाहा भवनानीव सिद्धानाम् अम्बराज पुण्यसंशये सञ्जन्ये सुमलशब्दो राक्षसानां प्रधावतां स्वाहा स्वे स्वे ग्रहपरित्राणे भक्तोत्साहोज्झितश्रियां नूनमेरोग्यराजातः कपिरूपेण सा इति अग्निपरिहिताङ्गो पतञ्जोरेभ्यः सौदामन्य इवाम्बराद वज्रमिवामुक्तावैढूर्यमुक्तारजतसंहतां स्वाहा सर्वेषां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म काममोक्ष चतुर्विध प्रसार्य चूडाबलजं प्रदीप्तो हनुमदावेगपदोपसृष्ट स्वाहा पुण्यपुरुषार्थ सिद्धिपूर्वक आदित्यकोटि सदृढस्वतेन परिमार्यतिष्ठन् शब्दैरनेकैरशनिप्रमुखैर्भिन्दन्निवाण्डं प्राप्त्यर्थं भद्रे महेन्द्रस्त्रिदशेश्वरो वा साक्षात् यमो वा वरुणो निलो वा रौद्रोऽग्निरर्को धनदश्च सोमो नमानरोजं स्वयमेव कालः चतुराननस्य इहागतो वानरोपधारी वैष्णवं वा कविरूपमेत्य रक्षो विनाटाय परं सुदेनः अचिन्तमव्यक्तमनन्तमेकं स्वमायया साम्प्रतमागतं वा
इत्येवं मुजुरो बहवो विशिष्टा रक्षोगणास्तत्र सर्वे सम्राणि संगां विग्रहां दग्धां पुरीं तां सदादमीक्षस्वा गंगा सहता प्रदग्धा सराक्षसा साश्वरथा सनागा सपक्षसंगा सम्प्रगा सप्रक्षारुरोदतीना तुमुलं सशब्दं स्वाहा महादादः पुत्रकान्तमित्राः जीवितेषाङ्गगतं सुपुण्यं रक्षोभिरेवं महुदा बृहद्भिः शब्दकृतो घोरतरस्व भीमस्वाहा समावृता सा हतप्रवीरा परिवृत्तजोधा हनुमतः क्रोधबलादभिभूता बभूवशापोपहते संयुक्तां लक्ष्मी देवी विचिंतये सान पोळे राशिले पोड पोळे रागल म्हणले कोणाकाची अप्पण महालक्ष्मी सीतादेवीले सीतायै नमः जानकी देवी रमायै नमः वीरमुख्यं महाबलं रवणी सुतायै नमः रत्नगोपतायै नमः मातुलंगे नमः मैथिली मुक्तिदायै नमः कामपूरिण्ये नमः नृपात्मजायै नमः हेमवर्णायै नमः मृदुलांगे नमः शुभाशिन्ये नमः संदीप्यमाना मित्रस्तां उषाम्बिकायै नमः मनोहरायै नमः मुग्धायै नमः केयूरधारिण्ये नमः अशोकवनमध्यस्थायै नमः वाच्यं प्रकुपितो न विजानाति कर्हिचित् न अकार्यमस्ति क्रुद्धस्य न अवाच्यं विद्यते स्वाहा शुभ्रवे नमः सुकेश्ये नमः रशनान्वितायै नमः रजोरूपायै नमः सत्यरूपायै नमः तामस्यै नमः नमः हेममृग आसिन्ये नमः पतिव्रतायै नमः महामायायै नमः पीतकौशेयवासिन्ये नमः गोष्ठे नमः धनुर्विद्या विशारदायै नमः दशरथस्नुषायै नमः दशरथल्मोगासुनमुण चामरविजितायै नमः सुमेधसे नमः हित्रे नमः दिव्यरूपायै नमः त्रैलोक्यपावन्ये नमः अन्नपूर्णायै नमः महालक्ष्मी नमः दिहे नमः राममोहिन्ये नमः गजगामिने नमः राघवतोषिण्ये नमः दिव्यचन्दनसंस्थायै नमः माता महालक्ष्मी नमः आता कुंकुम जरा आणि देवाला मग्गा रणरोगादिदारिद्र्य पापक्षुतपमर्त्यवः भयशोकमनस्ताप नश्यन्तु मम सर्वदा मग्गुनिगेय
आम्ही जीवन आयल्यान नाना नमुने बाधा गुंत समका एक घरा दुखून बाहेर चमकेलेल्यांक पाय धुवून नाव निव म्हणटा घरा दुखून बाहेर वचूंक जाल्यार स्नान सयावंदन करून कृतस्नानादी नित्यक्रियो तूं कसं करता तें कोरवस म्हूण इथे म्हळ्यार दोळ्या दिसतना तें कसं की तुगेलो वेळ प्रकोप करनाची म्हूण आज आमकां खंय आसतो योग आमी खंय खंय भोंवतात भायर अशे कलमश कली समेत घरा प्रवेश करतात ताजे निमित्त कसंच जाता त्या नाश जावचे खातीर आज देवाला मदीन सालिग्राम दवरला परमात्मा सालिग्राम चुकून जाल्यार म्हणल्यार अर्चन कोरनाकाची म्हणून आमकां स्वाम्यान आशिर्वाद केला शिरसा वयसून घेवन देवा सत्य जावन काम केलां खंय घाल्ल्यार लक्ष्मीनारायणाक पावत ताण आमगेल खातीर अवतार घेवन आज तागेल भाव तागेल बायल तागेल व्हरलेलो भाव तागेल भक्त समेत सपरिवार तागेल आराधना करचें आमकां योग देवान दिला तशी रण मनशाक केन्ना रण व्हडके कोणाले रण दवरून शास्त्र सांगता त्या नाशात रोग आदी आमगेल कालांत मस्त मस्त रोग त्या रोगा केलो पण नांव सांगूक आमकां कळशी करता रोग त्या रोग नांव सांगूक आमी आस तुका न्हय तस 2 वर्स बाद केले वांचून व्हरल्या पुरो म्हळ्यार देवान म्हळ्यार वांचयलां कोण ज्योतिश्यू कोण शिरोमणी कोण वखद दितलो कोण इंजेक्शन दितलो कोण तोंड पडून कोणाले कसले चेल परमात्मा चेल मलगड्याल कसन तत्व शिंगी तीर्थ घे तेंका अमृत पिळिका पुरो उपास आमगे काल आयलो दूर बैस हांव अनवाळो म्हाका पणका उनवून खा तें पुरो उपास जीवन आयलें तशें रोग नाश जाता रणरोग आदी दारिद्र्य कसं केल्यार घरकडेन दरिद्रपण वचना कोटी कडल्या दुड्ड आसपट सूख ना रणरोग आदी दारिद्र्य पाप कसले चांग कोरका म्हणलें पाप कर्म करूंक येता देव गोतना कसले क्षुधमर्त्य वहा अपमृत्यू टॉमेटो ना म्हणून घरकडे आडू चमकले क्रमावत सांगडीक म्हाका कोणी धाडान कोण माती बेतून घेवन अपमृत्यू अयो देवा कसला जावका आशिल्लें तुमी पळयता सदय हांव सांगचें न्ही अपमृत्य भयशोक भय सूर्यतस चेडवां व्हड जाले कुडले चेल्ली 9वा क्लास वचून चंदार आयल्या पुरो चेडवां सद्बुद्धी येवका आज आमकां संपत तोची भय शोक केन्ना पळयल्यार कसं लॉन्च बुडल्या म्हणून तो बसता इतर तशें करता च्या कडेन वसऱ्या वॉलंटियरा काम करऱ्या रंदप वाडऱ्या देवाल पल्लंकी धरी न्हू तो बसता शोक भय शोक मनस्ताप तुगेल पुत्तान तर गलाट केला आज तुगेल केल्ल्या मारामार जाल्या बाटली बेतून घेवन हांव वचना पट्टा घालता असल पुरा घरकडे हावस बापस आयकतच हें पुरो नाश जावं केल्यार परमात्मा सेवा जावं तशी आज परमात्मा साक्षीभूत जावन व्हडली योग इथं म्हळ्यार आमगेल गांवांत वेवस्था पुरा ज्ञान आसा बायल मनशां तुम कसो लापोवका आमी मनान करी स्वाम्यान सांगिल्लें आमकां तुमी म्हणू कोर नाका रे पुरो जाणां भागवेस या इथं म्हळ्यार तूं कसले वय म्हणून जाल्यार नरसिंहा सन्निधानात सूर जावका आमकां केन्ना व्हडसो म्हणटली तशें जावन तांगेल जिवनांत मागीर पुरो दिलां हांगा कसलें जाल्लें नाका म्हळ्यार देव ताजे पुरो जाणां प्रभाव दिता तशें जावन तुमी करा रे म्हण सांगलें आमगेलो युवा उत्साही मुक्तेश्वर अतुल कोडवा आगेल मुखावरची कसं कशी जेवो आनी तूं भागवेस तुका सगळ्यान म्हणून ताणें केल्लें मात न्हय एक भात उडयलेलें आमी त्या भाताक लक्षोपलक्ष भात न्हय लक्षोपलक्ष घोणी भात पुरो येत आसत पुरा जनांक खावच्याक देवान दिला तशें एकू संकल्प सगळ्यां मेळ्ळा हांव कसला सांगता म्हळ्यार देवान अनुग्रह आशिल्लो विशय हो पक्कन तागेले अनुग्रह नासलो आमी आमचेतले कोर गेल्यार तो हात सोडता जाता देवान अनुग्रह आशिल्ल्या विशयांत आमी केन्ना भाग वेसेल की आमकां खंडीत देवान अनुग्रह जाता तशी आज तुमी हे संकल्प केला खंयच्या संकल्पार केला की ते देवान पुरो इडेरसून घेवन फाल्यां देव वापस येया सक्रिय जावन आज हरिसेवा फाल्यां हरी गुरु सेवा करतो मेळ्ळो करा आज कृष्णार्पण केलें न्हय अय्यब्बा ना संख्य नाका आनी संकल्प नाका हें कसलें वाचूं नाका राम नाम करा आज तुमकां प्रसाद रुपार कसं एक नाणी दिता देवा पैपंदा दवरलेले देवा पैपंदा दवरा कुलदेवाक इष्टदेवाक पुरा देवा फूल दवरतना मुलकी नरसिंह देवा उडका वचून ताजेर दवरा राम नाम करा तुमी करा मुखासून घरकडे येयलो सुन्न करतली ती तांकां चिरडून चलतली रामनाम मोळगली सदै आनी कलिप्रभती संसेव्या नमः घरांत कुटुंबाशी समस्त कली भायर वचून
आनंद जीवन आमकां देवान अनुग्रह केला म्हणून ती कीर्त काडून घेवं का आतां देवान सर्वस्व काण घेवं का म्हणून ती धरल्यान जाल्यार कुंकुम प्रार्थना रुपार घाला आनी पांय पडा उपवास धरा आनी कृष्णार्पण करा खंयची खंयची उद्देशार तुमी केला गी देवान काण घेवं म्हणून मागून घेया कायेन वाचा मनसेंद्रिय वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पेत मया मना कृत रामनामक तारक मंत्र जपा ततः अद्य दिने मंडलोपरि सीतादेवी महालक्ष्मी प्रीत्यर्थे कुंकुमार्चनेन भगवान् ओम तत्स श्री कृष्णार्पणमस्तु स्वीकार करू का मग्गा उठाया वड्डन तुले कुंकुम लावून घ्या देवकाला घरकडे दे ओरेत तानी येद्रा नमस्कार घाला तुमकां तो येद्रा प्रसाद दिताजी गडबड करून घ्या जालें 98% होम जालो 3:30 भितर पूर्णावत जाता देवा निवेद जाता 12:30 भितर पन्न घालताय कोणी देवा पाठी करून वचू नका योग हो आ हब्बनु संराधने प्रसाद घेवन वचू का आता जाल्यार उपहार करून नैवेद्य विळंब देवा पांय पडयता अंदु सक्रिय जावन भागवेसया धन्यजया उठाया उठायचा ना गुरा कुंकुम पाया लागत सुत्तू काढण्यात एक नमस्कार घाला आता धरले बा एद्रा नमस्कार घाला मैं एद्रा घाला थंय घाल नाकाची पांय लागत घालायचं जाय अंगाचा भरता उडका सांगते माय बघतच ना पळ पूर्णावत बैसून इथं पूर्णावत बैसून पळ म्हणे यो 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 माय 9 घंटा कोणाचं 9 घंटे भितर येतात 9:30 भितर जातात 1 घंटा पण घालतात जायचं बघ खंडित जायचं जल्ला म्हणजे नेक्स्ट बॅच अंक सोडयाचं क्रॉस बैसू का एकल्यान करूयात मागून घेतला भाऊजी मुखार यो पाया पाठीपाठ करा त्याकडे तोंड करा मामू पळशेशी अशी तोंड करा लागी येऊ का एकला पाय एकला लागू का माम अशी बैस पूर्वा तोंड करा उजवी हात भितर आयला जालें मामू अशी गुवा मामू
गुंका बैस पूरा जन बैसू का बैस बैस लगे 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 होका मामो गुवा गुवा उजवात भितर येऊ का अशी गुवा लगे लगे एकला पाठी एकला कपडा मध्ये गॅप येऊ जनच 50 राम बैसू का जेची दोग जण एक दवरला चेडस मुंजला पास करा बघा एक बाय अजय रे गेला जेवण पाला पूर्ण होते मस्त मस्त येतस सकड बसल्याची सकडांक देहशुद्धी कचरा तीर्थप्राशन घेतला म्हणून लागता आणि तुम्ही बरे शुचिरभूत जेवण आयल्या म्हणून विश्वास करता आपो 2 वेळा उद्दाला या आपो ज्योतिरसोमृतम ब्रह्म भूर्भुवस्वरोम पूर्वोक्त येतस पूर्वोक्त एवं गुण विशेषण विशिष्टायां शुभ पुण्यतिथौ श्रीमन्मध्वाचार्याणां हृदय कमल मध्ये निवासी अनंत कल्याण गुण परिपूर्ण क्षीराब्धिशायी श्री विष्णु प्रणया श्री विष्णु प्रीत्यर्थम म्हणल्या म्हणके वडान म्हणल्या गेले तुम्ही सदैव म्हणलो संकल्प मूलिकापुर क्षेत्राधिपते पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थम तुम गेल्या गावची इष्टदेवाक कुटुंबा कुलदेवा उडगास करा इष्टदेवता कुलदेवता सपरिवार श्रीरामचंद्र प्रसाद सिद्ध्यर्थम मया मत कुटुंब जनैर्वा मत पूर्वजैश्च करत कायिक वाचिक मानसिक ज्ञात अज्ञात सर्वविध दोष निवृत्त्यर्थम सर्वप्रकारेण अभ्युदयार्थम अस्माकं सर्वेषां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषार्थ सिद्धिपूर्वक हम गेल्या समाजा स्वाम्या गुरुवर यावडगास करा धर्मपीठस्य गुरुवर्याणां पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थम विशेषतः श्रीमत् उग्रनरसिंह सन्निधौ लोककल्याणार्थम राम भद्रक मंडलोपरि संकल्पित मंत्रपूर्वक पुष्पांजलि प्रदानंच उदादी ताबडा करिष्ये नेलार सोडा पुल्लार जाव तुळशीर सोनकाच आत्मसंगया जलनवा फूलगी तुळसगी अत्तांदरा सपरिवार रामचंद्र उडगास करा ओम रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीतायापतये नमः श्रीरामाय नमः
घाला मंडलार घाल नाकाची पण घाल्ल्यान दिसता तुमकां थंय घाल्यार मदेंत देवा सालिग्राम दवरला परमात्मो स्वीकार कोरका म्हणून देवाला मागून घेया ओम सर्वदेवादिदेवाय नमः ओम व्रतवानर जीवनाय नमः माया मारीचहन्त्रे नमः महादेवाय नमः महाभुजाय नमः ओम सर्वदेवस्तुताय नमः ओम सौम्याय नमः ओम ब्रह्मण्याय नमः ओम मुनिसंस्तुताय नमः ओम महायोगिने नमः ओम महोदराय नमः ओम सुग्रीवेप्सितराजदाय नमः राज्यदाय ओम सर्वपुण्यादिकफलाय नमः ओम आदिपुरुषाय नमः ओम परमपुरुषाय नमः ओम पुण्योदयाय नमः ओम दयासाराय नमः ओम पुराणपुरुषोत्तमाय नमः ओम स्मितवक्त्राय नमः ओम मितभाषिणे नमः ओम पूर्वभाषिणे नमः ओम राघवाय नमः ओम अनंतगुणगंभीराय नमः ओम धीरोदात्तगुणोत्तमाय नमः ओम आयामानुषचारित्राय नमः ओम महादेवादिपूजिताय नमः ओम सेतुकृते नमः ओम जितवाराशे नमः ओम सर्वतीर्थमयाय नमः ओ हरये नमः ओम श्यामांगाय नमः ओम सुंदराय नमः ओम शूराय नमः ओम पीतवासाय नमः ओम धनुर्धराय नमः ओम सर्वयज्ञाधिपाय नमः ओ यज्वने नमः ओम जरामरणवर्जिताय नमः ओम शिवलिंगप्रतिष्ठात्रे नमः ओम सर्वापगुणवर्जिताय नमः ओम परमात्मने नमः ओम परस्मै ब्रह्मणे नमः ओम सच्चिदानंदविग्रहाय नमः ओम परस्मै ज्योतिषे नमः ओम पराकाशाय नमः ओम परात्पराय नमः ओम परेशाय नमः ओम पारगाय नमः ओम पाराय नमः ओम सर्वदेवात्मकाय नमः ओम परस्मै नमः ओम सपरिवार श्री रामचंद्र महाप्रभवे नमः मणा श्रीराम जय जय राम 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 मणा विद्या बुद्धि धनेश्वर्य पुत्रपौत्रादि संपदः पुष्पांजलि प्रदानेन देहि मे ईप्सितं वरम एक गला फूल प्रार्थना समर्पयामि उपस्थूलश्चो फूल धरा कायेन वाचा मनसेन्द्रिय वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेत् अनेन मया मणा
कृत रामनामक तारक मंत्र जपाराधनेन भगवान् अद्य धने रामभद्रकमण्डलोपरि संकल्पितमन्त्रे पुष्पाञ्जलिप्रदानेन भगवान् ओम तत्सश्री कृष्णार्पणमस्तु. देवाला मग्गा परमात्मा पूर्ण चैतन्य मात्र जागो नाही सुकृतींची स्वाम्यानं समाजांत मस्तकडेनं सक्कड व्यवस्थशील जागो जलरी दैव प्रेरणा नरसिंहदेवाला स्वाती नक्षत्र श्रीमद सुधींद्र तीर्थ स्वाम्याला स्वाती नक्षत्र तंका संन्यास दीक्षांग दिल्ले मात्र नाही खंची रक्ता गुण येता मते गुण येता क्षेत्राधिपती गुण येता म्हणता आम्ही तशी मतेचे उतका गुण आणि परमात्माला पूर्ण दयन कथना उल्लोत्तसल द्यावा म्हणून घेऊन आज वृंदावनस जलरी ಕೆಲವು जन नाही पुरजन म्हणून येतं तंका हृदय कमला दवरून घेऊन पूजा करतसच दिसा हजार पंता उजवास करतात कंचे कार्य अंत हात घालून तंगे हुಡುಗಾಸ್ करतात उड्या पण करणी इथे म्हणारी खाली मुख्य प्राणाला तंगे वृंदावन असतात त्या मुख्य प्राणाक अनुग्रह करतल्या नरसिंहदेवालाही अनुग्रह असं म्हणून दिसला तशी सर्वस्व त्यांनी करून आज आशीर्वाद समाजात येऊन आमगे समाज तुष्टीम पुष्टीम प्रतिविषयां चांग झाला तसल्या दिव्य क्षेत्रांतू असलपुरा कोरका त्यातून स्वाम्यांक सांगचेशिले खंयची असं ಮುಂಜಾನೆ तुमगेल गांवां प्रारंभ जाव करा इथे म्हणारी धार्मिकच कसं नसं त्या मिक्कून वचनात तुम्ही तसं दुखून लौकिक विचार नाशाव का द्यात्र देवा दिल्ल्यानं पावता हे ಒಟ್ಟು ಗೊಂದೋಳಸೋ कसं नाका ते नाट्य नाका नृत्य कोण कोणा खुश करचे नाना नमुने लौकिक चिंतन आज आम्ही समाज बर जायणार आहे म्हणून म्हणतले मग ज्यांना सांगू का मग श्रबून अवहेळन करता सांगचे कर्तव्य सांगला जितलं जन घेताची गोतना देणारी आमगेला हंगा आजी कै आम्ही लौकिक चिंतनान खंयच्याचो अवकाश करून दिन स्वाम्याल देवाल दयन तशी सगळ्यान तुमका ओ ते रब्बून एक दळ देऊन उद्दागाला कृष्णार्पण केला रे दिल्ल्यान खंडित परमात्मा पावता पुल्ला पूज म्हणून कोणी भितर गर्भगृहान पूज केलेलं ना कृष्णार्पण केल्यावर कशी साहेब देवान स्वीकार केला इतले कोरे इतलं पुरा करून सदैव मंडल करून ताका आवाहन करून पूज करून श्रम देऊन पाहून कोरकाव्या कोरका इथे म्हणारे तुम्ही श्रद्धेरी भक्तेरी विश्वासारी केला म्हणून आमकां कळतच तुम्ही घरकड पळयना आम्ही अंग या जाल्लेलं नमून पळून पळयला रे हेज्जी हेज्जाक देवाला अनुग्रह दिसतस कारण तुम्ही श्रद्धेर भक्तीर केलेल्या जपाराधने फल एक सासम भात उडयला आज ही लक्ष कटल्या घोणीस भात भरला अशनार्थम आमकां खावचे खातीर दितो तो परमात्मा तशें दोन खंयचे संकल्पार कसल खातीर केलांगी इष्टार्थ देवा सिद्ध करून आज मुक्ताय कोरनाकाच संकल्प मोडनाकाच कसं नाही मोडनाकाच त्याला सदैव रामनामा परमात्मा हुडगास कर रामनाम निरंतर गरकड करा संख्या नाका करता रबा तुम्ही केल्ले मुखा असून तुमगे चरडू बाळ नत्र पण आमगे मागड्या करून कोर नायला म्हणून तक्क ही साक्षीभूतची रामनामक तारका महायज्ञ जावो म्हणून संकल्प करतच सर्वस्व देवा कृष्णार्पण केला तेव्हा स्वीकार करका म्हणून प्रार्थना करा फाल्ल्या अगत्यच्या स्वाम्यताची तंतू भागवयसया हरिगुरु सेव करा आणि तुम्ही खंयची उद्देशार केला की ते उद्देश सफल जाव तशी अनुग्रह करून देवाला माग उपहारा व्यवस्था एक पण जाला म्हणले कोण कितले पण घेव येतं अगत्य जावन जाल्ले 98% होम जाल्लो आमगेलो 12:30 भितर सम्राधने जाता देवा फाटी घालनाशी वच्चनाशी सकडान अन्नप्रसाद स्वीकार करू चुका म्हणून तुमगेल्या पुनरपी वापस विनंती करता अगोरूटाय याद राहून नमस्कार घाला थंय प्रसाद घेया तुमकां सगळें तांणी स्मारक दितात बरा
मुखार मुखार बेसा म्हाका तोंड करून बेसा दोग जाणां एक धरला घाल मा एक पाटी घालून बेसा लागी लागी बेसा पुरो जाणां बशा वेवस्था करा माई मागशी यो पळंग एक खालस पळय अश तोंड कोरका एक पाय तो घुसोडा माये एक पाय वेद दवरा सुलभ जात पळय माई गुवा अशी बेसू का इन बसल्या म्हणे पुरो जाणां बसो माई गुवा उजवा हात भितर येऊ का वाई पळ्या चीलंतू गुदवरा लागत सांगता अंग मध्ये 3 जणांना बेसू येत मुखार मुखार येऊ का पुरो जाणां बशा व्यवस्था करा माय ओतय बेसू येत अंगाय बेसू जात पळय माय लगे यो 10 मिनट मात्र काय तोंदर ना आरामेर बेसा पसंद नका बसल्या वे थंय एकल्यान बेसू येत गी म्हणून एडजस्टमेंट पळय वता एक जागास पळय सीताराम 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 कहिए सीताराम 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 कहिए जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए सीताराम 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 कहिए जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए हो जाहि विधि राखे राम ताहि विधि रहिए मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में मुख में हो राम नाम राम सेवा हाथ में तू अकेला नहीं उद्दाजित्ताची सूर्य उजव्याक मागीर दाव दोळ्या उद्दालाया आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरून् पूर्वोक्तैवं गुणविशेषण विशिष्टायां शुभपुण्यतिथो श्रीमन् मध्वाचार्याणां हृदये कमलमध्ये निवासी अनंतकल्याण गुणपरिपूर्ण क्षीराब्धिशायी श्रीविष्णुप्रणया श्रीविष्णुप्रीत्यर्थम् मोणका इथे ओडान म्हणा श्री मूलिकापुर क्षेत्राधिपति पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थम तुमगेल्या इष्टदेवाक तुमगेल्या कुटुंबा कुलदेवा उडगास करा इष्टदेवता कुलदेवता सपरिवार श्रीरामचंद्र प्रसाद सिद्ध्यर्थम मया मत कुटुंब जनैर्वा
मत पूर्वजैश्च कृत कायिक वाचिक मानसिक ज्ञात अज्ञात सर्वविध दोष निवृत्त्यर्थं सर्वप्रकारेण अभ्युदयार्थम् अस्माकं सर्वेषां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषार्थ सिद्धिपूर्वक नम्गम्य समाज गुरुवर्य स्वाम्यांक हुಡುಗಾಸ್ಕರ धर्मपीठस्य गुरुवर्याणां पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थं विशेषतः आराध्यमूर्ति श्रीमत् उग्रनरसिंह सन्निधौ सपरिवार रामानुग्रह प्राप्त ವೇದಿಕೆಯಲ್ಲಿ ಬ್ರಾಹ್ಮಣ ಪೂಜೆ ಚಲ್ತಾ ಬ್ರಾಹ್ಮಣರ ನಾಭಾವ ಸಂಕ ಆಸನಗಳ ಹಂಗೆ ನಡೆಸಲು ಬ್ರಾಹ್ಮಣ ಪೂಜೆ ಸ್ವೀಕಾರ ಕೊಂಡೋಗ್ತಾನು ತುಂಗೆದ ನಿಮ್ಗೊಂಗೆತ महालक्ष्मी ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಭೈವಿ ಅಚ್ಯುತ್ ಗಣಪತಿ ಭಟ್ ಸೀತಾರಾಮ್ ಭಟ್ ಚಂದ್ರಹಾಸ್ ಭಟ್ ಚಂದ್ರಕಾಂತ ಎನ್ ಭಟ್ करीश ಜನಾರ್ದನ್ ಭಟ್ ಉದ್ದ ಕುಂಕುಮ ನರಸಿಂಹ ಮಾಧವ್ ಭಟ್ ಕುಂಕುಮ ಸ್ವರ್ಣ ರಮೇಶ್ ಭಟ್ ಬೆಂಗಲೆಮನೆ ವೆಂಕಟೇಶ ರಾಮಚಂದ್ರ ಭಟ್ ಆತ್ಮಸಂಗೆ ಅನಂತ ಭಟ್ ವೀರಮಾರುತಿ ದೇವಸ್ಥಾನ ಪಾಂಡುರಂಗ ಭಟ್ ಸಂಪಿಗೆ ಮನೆ ಉಮಾನಾಥ ಭಟ್ ಡಾಕ್ಟರ್ ಚಂದ್ರಕಾಂತ ಭಟ್ ಗಣೇಶ್ ಭಟ್ ಮಧುಸೂದನ್ ಭಟ್ ರವೀಂದ್ರ ಭಟ್ ನರಸಿಂಹ ಜನಾರ್ದನ್ ಸುರೇಶ್ ಭಟ್ ಪ್ರಮೋದ್ ಭಟ್ ಸಂಪಿಗೆ ಮನೆ ಜಲ್ಲವೆ ಪ್ರಜೇಶ್ ಭಟ್ ಸಂಪಿಗೆ ಮನೆ ಕುಂಕುಮ ಕಡ ಉದಯ ಶಂಕರ ಭಟ್ ಒಟ್ಟೈತನ ಅರ್ಜನ್ ಕೋರ್ಕ ಒಟ್ಟೈತನ ಮುನ್ಮನ ಅಲ್ಲಿ ಕೊನಜ್ಜ राम प्रसाद कापू देविक अर्चन करता म्हणून हांव सांगिल तशी रिपिटेशन करून गेल्या सुरेख कुंकुम गोरनो देवील ध्यान करा हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनूपुर संयुक्तां लक्ष्मी देवी विचिंतयी गला वैदिक नाव सांगता तनी हंग आसन गला हंगे ನಡೆಸುತ್ತಾ ತುಂಗೆಲಗಿ ನಿಮ್ಮನ್ಗತ जानकी ಗೋಪಾಲಕೃಷ್ಣ ಭಟ್ अच्युत गणपति भट्ट नमः सीताराम भट्ट राघव चंद्रहास भट्ट चंद्रकांत एन भट्ट नमः जनार्दन भट्ट अवनी नरसिंह माधव भट्ट रमेश भट्ट नमः वेंकटेश रामचंद्र भट्ट रत्नगुपताय अनंत भट्ट वीरमारुति देवस्थान आतुलुंगी नमः पांडुरंग भट्ट संपिगे मने नमः उमानाथ भट्ट डॉक्टर चंद्रकांत भट्ट गणेश भट्ट पद्माक्षज मधुसूदन भट्ट रवींद्र भट्ट अंजनेत्राय नरसिंह भट्ट स्मितास्याय सुरेश भट्ट प्रमोद भट्ट संपिगे मने नमः प्रजेश भट्ट संपिगे मने वैकुंठ निलय उदय शंकर भट्ट मायाय नमः श्री नमः मुक्तिदाय नमः कामपूरिण्ये नमः नृपात्मजाय नमः हेमवर्णाय नमः मृदुलांगे नमः शुभाशिन्ये नमः कुशाम्बिकाय नमः दिव्यदाय नमः लवमात्रे नमः मनोहराय नमः मुग्धाय नमः केयूरधारिण्ये नमः अशोकवनमध्यस्थाय नमः रावणादिकमोहिन्ये नमः विमानसंस्थिताय नमः सुभ्रवे नमः सुकेशे नमः रशनान्विताय नमः रजोरूपाय सेंट्रल नरेंद्र कामत दंपती आणि हंगा ब्राह्मण पूजेचे वेदिकेला येऊ का
वडेर बेट विनोद कामत हानी हांगा ब्राह्मण पूजेचे वेदिके लागी ब्राह्मण पूजेक येवका म्हणून तुमगे लागी निमगून घेता. नमः महामायाय नमः पीतकौशेयवासिन्ये नमः मृगनेत्राय नमः बिम्भोष्टे नमः धनुर्विद्या विशारदाय नमः सौम्यरूपाय नमः दशरथस्नुषाय नमः चामर विजिताय हांगा एक मोबाईल मेळ्ळेलो आसा यज्ञ मंडपाला नमः कोणाले दुहित्रे नमः ताजे वारीसदार कोण आसला हांगा येवन ते गुर्तू सांगून हो मोबाईल घेवप. नमः अन्नपूर्णाय नमः महालक्ष्मी नमः धिये नमः लज्जाय नमः सरस्वती नमः श्री महालक्ष्मी नमः जगन्माता श्री सीतादेवी नमः इदे कुंकुमदर अदि मण विद्या आयचे ಒಂದು ದಿನದ ಮಹಾಸೇವೆचे सेवादार नरेंद्र एस कामत आणि तागेले यजमानी संपदः आणि विनोद वडरबेट विनोद कामत तागेले यजमानी प्रधानेन देहि मे गणेश श्रीनिवास पै आणि तांगेले कुटुंबाचे प्रार्थना जगदीश कामत आम्ही घाल्या तुमगेले प्रार्थना देवा पावली आणि उपस कुंकुम दरा कोण कोण खंयची उद्देशार कसकस केला केतर हे पुरा रामनाम तारक मंत्र आणि कुंकुमाचन केलांगी सर्वस्व आमकां देवान वररूपार दिवका म्हणून प्रार्थना करून कृष्णार्पण करा. कायेन वाचा मनसेंद्रियवा बुद्ध्यात्मना वा तशी जी महासेवा वी हरीश दी कामत नारायणा समर्पित वी हरीश दी कामत तांगेल कोणाय घरल्याच्या अंगी होका तारक मंत्र जपाराधने उपासंगता आज महासेवेचे नरेंद्र एस कामत तवन तागेले यजमानी तशी जी वडरबेट विनोद कामत आणि तागेले यजमानी तशी गणेश श्रीनिवास पै आणि तांगेल कुटुंबाचे जगदीश कामत आणि वी हरीश दी कामत तांगेल घरल्याच कोणी असले योका देवान हात धरल्यारी आ जन्मापर्यंत जात तू देवा तर कसं केला कसं नाही कर आम्ही मालगड्यांक कसं केलं त्याग जीवनार तुम्ही आव तो म्हणणे पूर्ण जीवन करताय आम्ही कसं नाही सत्कर्म आचार विचार इथे घरकड केले जन्माचे चिरडून पळयताय आईला सुन्नु मरताय मनात ना आत चाळवाला देवा पूज्यतना हात बांधून घेऊन आमगे अन्य पुराई आता आईला वापस प्राप्ती जातली तसं कोण देवान दिले ते सौमंगल्य सौभाग्य निरंतर घरांत आचार विचार प्रमाण चांग संस्कार प्रमाण चलची तशी आमगेल मालगड्या काळात खंयची रुपार आशिल्ली ते उपस पुनरुत्थान जेवचे तशी आज केले कडक धर्मकर्मात आणि 3 महिने दुखून तुम्ही खंयची उद्देशार केला की तो उद्देश सफलच जेवत तशी आमगेल कुटुंबात आमगेल गांवांत आमगेल राज्याक आमगेल विशेष भारत हिंदुस्थानाकय आज प्रभाव मेळ स्वाम्यान सांगिल्लें कसन तें वाक्य सगी फाल्या दिसा येवन तांणी संतोष देवाला दवरचे तशी कोरका आतां कृष्णार्पण केलां तुमकां सगळीं नाण्णी दिताय प्रसाद रुपारी गोड्रेजा दवर नाका देवा कपटान दवरा मुल्की देवा पायपंदा दवरलेले अत्यमूल्य प्रसाद तो ताका सदैव कुलदेवा इष्टदेवानंतर फूल दवरा मग्गून घेया राम नाम आज समापन जालें म्हणलें कोणाकाची खंडीत जायनी तुमगे संकल्प मा समापन जालो सर हें वाजोवची ध्यान म्हणचे त्या कसं नाही करू नकाची सदैव राम नाम कित्त तुमकां जाता तितलें करा नेक्स्ट टायल घरकड चिरडुवा सुन्नो पुत्र नात्र आमगेल अम्म करतली आमगेल बापम करतली आमी निरंतर कोरकाम घरांत दोळा दिसना नातिले कलिप्रभती समस्यान कली मात्यार येवन बैसून जाला आमकां सगळ्यांक त्या पुराय रामनामक मुखांतर भायर धांवडाया आनी घरां सुखा खातीर प्रार्थना करून घेया देव कुलदेव इष्टदेव ग्रामदेव आमगे नागदेव धर्मदेव समाजा गुरुवर्य मलगड्याल हे 7 जन अनुग्रह खातीर निरंतर प्रार्थना करून घेया आनी फाल्या दिसा कश्ट जेवच्या पुरो इत्या म्हळ्यार हे सर्वस्व पायपंदा दवरलां देवा अर्पण करचें कोणे म्हळ्यार गुरुवर्यान आज हरिसेवा केल्या फाल्यां हरिगुरू सेवा तुमी कोर न्हू स्वाम्यान करतले अर्चना खंय करता फाल्यां केल्ले संतोशाक सहस्रनाम अर्चन स्वामी बैसून स्वता करता फाल्यां
अंतू होते देशापुरतून घरकड बसेल कड्यान त्या कसं असतं लौकिक चिंतन चांग वातावरण येऊन अर्पण करा देवाला मग्गा प्रार्थना करून घ्या आज या तंगुटानो अर्चन केलं कुंकुमास पड सन्नांतून वाट जाव गेला ते घरकड बरा देवा जरा नमस्कार घाला प्रसाद घ्या उपाहारा व्यवस्था घ्या देवा फाटी घालनो वचू नकाची ओढ दिसो देवाला निवेद्याचे अन्नप्रसाद भूरी सम्राजने भागवेसुनो स्वीकार करू संतोषा वचनो पल्योपस अंतु सक्रिय जन भागवेस या म्हणून तुम्हाला सकडाला विनंती करतस कुठं आहे उठायचं पाय लागत कुंकुमाक मुखार करा उठाया आणि मस्या नसायची आज कसं नाही आणि किती ग्रुप असतात बरोबर बाहेर जाऊन गेले सोनू दोन पूर्ण गेले की पैसे त्याच्या बार पैसे अर्चन केलं मस्त योग मिळतो घ्या घ्या पळा अष्टोण करून बैसू का अष्टोण करून एकल्या पाठी पळो का लागे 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 बैसू का 50 जणांना बैसू का चीच अष्टोण करा अंगमध्ये 19 म्हणजे एकल्या पाठी एक तोंड पडून बैसा लागे लागे बैसू का नाही बैस नहीं जाता बैसा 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 कुंकुमाची मागशी करा पुष्पांजली राधवरा पळांकेलो जन पुष्पांजलि फूलना देव का चरण कमल में किया प्रणाम पतित पावन सीताराम माता जी मैं तो बन जाऊं 14 वर्ष बाद फिर आऊं चरण कमल देखूं सुख धाम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम सुनी शूल सम जब ये बानी पर गिरी कौशल्या रानी धीरज बंधा रहे श्री राम पतित पावन सीताराम समाचार सुनी लक्ष्मण आए धनुष बाण संग परम सुहाए बोले संग चलूंगा राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम
सीता जी जब ये सुन पाई, रंग महल से नीचे आई, कौशल्या को किया प्रणाम। पतित पावन सीताराम, मेरी चूक क्षमा कर दीजो, वन जाने की आज्ञा दीजो, सीता को समझाते राम। पतित पावन सीताराम, मेरी सीख सिया सुन लीजो, सास ससुर की सेवा कीजो, मुझको भी होगा विश्राम। पतित पावन सीताराम, रघुपति राघव राजा राम, पतित पावन नमः। ओम राजीवलोचनाय नमः। ओम श्रीमते नमः। ओम राजेन्द्राय नमः। ओम रघुपुंगवाय नमः। ओम जानकीवल्लभाय नमः। ओम चैत्राय नमः। ओम जितामित्राय नमः। ओम जनार्दनाय नमः। ओम विश्वामित्रप्रियाय नमः। ओम दान्ताय नमः। ओम शरण्यत्राणतत्पराय नमः। ओम वालीप्रमथनाय नमः। ओम वाग्मिने नमः। ओम सत्यवाचे नमः। ओम सत्यविक्रमाय नमः। ओम व्रतधराय नमः। ओम सदा अनुमदाश्रिताय नमः। ओम कौसलेयाय नमः। ओम करध्वंसिने नमः। ओम विराधवदपण्डिताय नमः। ओम विभीषणपरित्रात्रे नमः।
ओम हरकोदंडखंडनाय नमः। ओम सप्ततालप्रभेत्रे नमः। ओम दशग्रीवशिरोहराय नमः। ओम जामदग्न्य महादर्प दळनाय नमः। ओम ताटकांतकाय नमः। ओम वेदांतसाराय नमः। ओम वेदात्मने नमः। ओम भवरोगस्य भेषजाय नमः। ओम भूषणत्रिशिरोहन्त्रे नमः। ओम त्रिमूर्तये नमः। ओम त्रिगुणात्मकाय नमः। ओम त्रिविक्रमाय नमः। ओम त्रिलोकात्मने नमः। ओम पुण्यचारित्र्यकीर्तनाय नमः। ओम त्रिलोकरक्षकाय नमः। ओम धन्विने नमः। ओम दंडकारण्यकर्तनाय नमः। ओम अहल्या शापविमोचनाय नमः। ओम पितृभक्ताय नमः। ओम वरप्रदाय नमः। ओम जितेन्द्रियाय नमः। ओम जितक्रोधाय नमः। ओम जितामित्राय नमः। ओम जगद्गुरवे नमः। ओम रक्षवानरसंघातिने नमः। ओम चित्रकूटसमाश्रयाय नमः। ओम जयंत्रत्राणवरदाय नमः। ओम सुमित्रापुत्रसेविताय नमः। ओम सश्रीकपरिवार श्रीरामचंद्र महाप्रभवे नमः। वापस एक तुळशी फूल धरा म्हणा विद्या बुद्धि धनेश्वर्य पुत्रपौत्रादि संपदः पुष्पांजलि प्रदानेन देहि मे ईप्सितं वरम। कंची उद्देश केला कसल कत्र केला कसन जाव कमुणे केलांगी ते होड मंत्रू आमगे संसाराक म्हणा तुम्ही संकल्प केले प्रमाण अनुग्रह करून देऊ का म्हणू घाला प्रार्थनां समर्पयामी घालचे वापस हातान धरून कृष्णार्पण करा। कायेन वाचा मनसेंद्रिय वा बुद्ध्यात्मना वा प्रकृती स्वभावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेतद। अनेन मया कृत रामनामक तारक मंत्र महामंत्र जपाराधनेन भगवान् अद्य दिने भद्रक मंडलोपरि संकल्पित मंत्रे पुष्पांजलि प्रदानेन भगवान् ओम तत्सश्री म्हणा कृष्णार्पणमस्तु। हंगा वेदिकेर ब्राह्मण पूजे जाता हांव वापस नाव सांगता तांणी भटमामान हांगा ब्राह्मण पूजेचे वेदिकेर येवन घेवन आसन स्वीकार करून घेवका म्हण हांव तुमगेले निमगून घेता। पांडुरंग नरसिंह भट वेदमूर्ति प्रशांत भट संपिगे मने अभय अनंत भट अरुण भट बंटवाड़ा श्रेयस भट मंगळूरु राजेंद्र भट उडुपी गिरीश भट किन्नीगोळी शुकानंद भट मंजेश्वर अशोक भट गुरुपुरा गणपति भट कल्याणपुरा दिनेश भट कुंबळे चंद्रकांत भट गुरुपुरा। वापस हांव नाव सांगता पांडुरंग नरसिंह भट प्रशांत भट संपिगे मने अभय अनंत भट अरुण भट बंटवाड़ा श्रेयस भट मंगळूरु राजेंद्र भट उडुपी गिरीश भट किन्नीगोळी शुकानंद भट मंजेश्वर अशोक भट गुरुपुरा गणपति भट कल्याणपुरा दिनेश भट कुंबळे चंद्रकांत भट गुरुपुरा इतले जन वैदिकांनी हांगा वेदिकेर येवन घेवन आसन स्वीकार करून घेवका म्हण तुमगेले हांव निमगून घेता। श्रीराम जय राम जय जय राम
ಶ್ರೀರಾಮ ಜಯ ರಾಮ ಅಭಯ್ ಅನಂತ ಭಟ್ ವೀರಮಾರುತಿ ದೇವಸ್ಥಾನ. अगोर उठाया कृष्णार्पणमस्तु. प्रसाद घ्या उपहार करणं त्याला उपहार करा. सकळान जेवण करून चुका. सुन रे तोता मैं भी पंखों वाला होता, वन वन लेता ढूंढ तमाम पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। सुन रे गुलाब चमेली जूही, चंपा मुझे बता दे तू ही, सीता कहाँ पुकारे राम, पतित पावन सीताराम। नागराज मेरे मनहारी, कहीं देखी हो जनक दुलारी, तेरी जैसी चोटी शान, पतित पावन सीताराम। श्यामा हिरनी तू ही बता दे, जनक नंदिनी मुझे मिला दे, तेरे जैसी आँखें शान, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम, पतित पावन सीताराम। हे अशोकामम शोक मिटा दे, चंद्रमुखी से मुझे मिला दे, होगा तेरा सच्चा नाम, पतित पावन सीताराम। वन वन ढूंढ रहे रघुराई, जनक दुलारी कहीं न पाई, गिर जाने किया प्रणाम, पतित पावन सीताराम। रघुपति राघव राजा राम। ಮಂಜೇಶ್ವರ ಗಣಪತಿ ಭಟ್ ಕಲ್ಯಾಣಪುರ ಇತ್ಲಿ ಜಾನ ವೈದಿಕಾನಿ ಹಂಗ ವೇದಿಕೆಯರಿ ಉನ್ಗೆವನು ಆಸೀನ ಜೌಕ ಮನ್ಗೆವನು ತುಂಗೆಲ್ಲ ನಿಮ್ಗನ್ಗೆತ್ತ दोग जण एक एक हें दोनी ते कुंकुम ओड्डान तुगेला जालें पक्कन कुंकुम उणेस म्हूण जाल्यार घेया वॉलंटियर आले बसले वे सकड पुरो जन बसले वे हां तुम्ही सकडान तीर्थ प्राशन केला हांवें बशिल्यान तुम्ही शुद्ध मुद्रे गिरीश भटमाम हांगा वेदिके एक ब्राह्मण पूजेक शुद्ध मुद्रे करायला म्हणून विश्वास दवरता आणि गणपती भटमाम कल्याणपुर तांणी हांगा खंय गेले भटमा दिया वेदिके एक ब्राह्मण पूजेक तो कुसोडा किनिगोळे गिरीश भटमाम पळया तशीच कल्याणपुर कोरनु आज हंग येवन पण एंट्री कर अशी भायर आसा म्हणून जाल्यार तत्क्षणार्क येवका म्हळ्यार आनी खाल घंट्यान पूर्णावत जाता 12:30 भितर समापन जाता मागशी पन्न घालताच मागीर येवन मुगेल जाय न्ही म्हळ्यार एका कळ्यांक करूं बारीक कश्ट जाता मागीर दादल्यांक सांगतास जाले ते शीघ्र रे तुमगेले रिजर्वेशन करून घेवन थंय बैसुका पळया दोन दोळे लायला हांवें आं म्हण लायले पुरो जाणा सूर्य उजव्याक मागीर दाव्याला या मोणका हांव सांगल्या मणकेची पावल न्हू श्री विष्णू प्रित्यर्थम वडान म्हणल्यार बार लायक मूलिकापुर क्षेत्राधिपते
पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थम तुमगेले इष्टदेवाक तुमगे कुटुंबा कुलदेवा उडगास करा म्हणा कल्याणपुरा गणपती भटमाम कुलदेवता अंगयोकर रामन पूजेक सपरिवार श्री रामचंद्र प्रसाद सिद्ध्यर्थम मया मत कुटुंब जनैर्वा मत पूर्वजैश्च कृत कायिक वाचिक मानसिक ज्ञात अज्ञात सर्वविध दोष निवृत्त्यर्थम सर्वप्रकारेण अभ्युदयार्थम अस्माकं सर्वेषां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम धर्म अर्थ कुमटा योगेश कामत चतुर्विध कहीं असलांग्या पुण्य वेदिकेला येवका सिद्धिपूर्वक कुमटा योगेश कामत तुमगे समाज स्वाम्याला गुरुवर्याला उडगास करा धर्मपीठस्य गुरुवर्याणाम् अनुग्रह प्राप्त्यर्थम विशेषतः क्षेत्राधिपति श्रीमद् उग्रनरसिंह सन्निधौ लोककल्याणार्थम श्रीरामनामक तारकमंत्र जपाराधना मंगलाचरण कर्तुम अद्य दिने भद्रक मंडलोपरी जगन्माता महालक्ष्मी सीतादेवी पूर्णानुग्रह हंगत ब्राह्मण पूजे नंतर ದಂಪತಿ पूजे जाता कुंकुमार ದಂಪತಿ बट मला नाव सांगता त्यांनी हंगा वेदिके एदरा येऊन घेऊन बैसू का म्हणून तुमगेलागी लिमगून घेता वेदमूर्ती श्रीनिवास भट वेदमूर्ती महेश भट ದಂಪತಿ वेदमूर्ती सुधाकर भट ದಂಪತಿ वेदमूर्ती कृष्णानंद भट ದಂಪತಿ वेदमूर्ती श्रीकांत भट ದಂಪತಿ तशींची वसंत नायक ದಂಪತಿ वेदमूर्ती हरीश भट मंगळूರು ದಂಪತಿ नरसिंह भट मणिपाल ದಂಪತಿ इतलिया नाना हंगा ದಂಪತಿ पूजेक तयार सुका ब्राह्मण पूजल नंतर ದಂಪತಿ पूजे जाता पळया दोग जणांक एक दवरला सान आयदन अंतुरे ओड आयदन अर्चन कोरका आयदन म्हणले कोणाकाची आपण जगन्माता सीता महालक्ष्मी चरण कमलाक अर्चन करताची हांव केलें सर्वस्व कसन देवा खातीर राम नामुणे सर्वशस्य पुरो रामाले कितले जन कसने रामरक्षा स्तोत्र म्हणा हजार कटल्या काल मस्तरान म्हणले मेगेल तें पुरो देवाक अर्पण करता जाल्यार अर्पण करा ते ताका अर्चन विधान आमी दिलां आतां धरा आनी देवी उडगास करा हस्तद्वयेन कमले धारयन्तीं स्वलीलया हारनोपरसंयुक्तां लक्ष्मी देवी विचिन्तये गला सीतायै नमः आणि अर्चन करता सुचे जानकी देवी नमः वैदेही नमः हांव म्हणलेलें म्हाका एक पडटा तुमी म्हणलें आयकपणा तशें रमायै नमः अवनी सुतायै नमः रामायै नमः रत्नगुप्तायै नमः मातुलुंगी नमः वेदमूर्ती नरहरी भट मंगळूರು ದಂಪತಿ ओम भक्ततोषदायै नमः ओ पद्माक्षजायै नमः कंजनेत्रायै नमः स्मितास्यायै नमः नूपुरस्वनायै नमः वैकुंठनिलयायै नमः मायायै नमः श्री नमः मुक्तिदायै कुमटा नमः योगेश कामत आणि कामपूर्णे अंग वेदिकेला येवका
ब्राह्मण पूजक द्रपात्मजाय नमः हेमवर्णाय नमः मृदुलांगे नमः शुभाशिन्ये नमः कुशाम्बिकाय नमः दिव्यदाय नमः लवमात्रे नमः मनोहराय नमः मुग्धाय नमः केयूरधारण्ये नमः अशोकवनमध्यस्थाय नमः रावणादिकमोहिन्ये नमः विमानसंस्थिताय नमः सुब्रवे नमः सुकेशे नमः रशनान्विताय नमः रजोरूपाय नमः तेजोवत्ये नमः सत्यरूपाय नमः तामस्ये नमः वन्निवासिन्ये नमः कट्टकर्ता हेमं मृग आसक्त चित्ताय नमः वाल्मीकाश्रमवासिन्ये नमः ಹಂಗ ಅಶೋಕವನ ಅದಕ್ಕೂ ಓನು ಅದಕ್ಕೆ ಹಂಗೆ ಬರ್ತಾರೆ ರಾವಣನ ಮೆತ್ತು ಬಷ್ಟೆಲ್ಲ ಮುಣಗಿಯವನು ಸೊಳ್ಳೆಲ ಒಳಲಿ ವಾಲ್ಮೀಕ ಮುನಿನ ತಿಕ್ಕ ಆಶ್ರಮ ವೆಲೆಲಿ ಲವಕುಶ ಜನ್ಮಾದಿಲ್ಲ ಅಂತೇಳಿ ಅಂತೂಚ್ ಮಗ್ಗಿರ್ಪುರೈ ಲವಕುಶ ಅಂಜತ್ತರಿ ಸಂಗತ ವನ್ನಿ ವಾಸನೆ ಉಜ್ಜ ಉಡ್ಲಾನವತಿ ವನ್ನಿ ಮಳಕ ಉಜ್ಜ ತೆಲ ಲಸ್ಸುನ ವಚನ ತಸಲ ಮಹಾದೇವಿ ಕೈ ಪತಿವ್ರತಾಯೇ ನಮಃ ಮಹಾಮಾಯಾಯೇ ನಮಃ पीतकौशेयवासिन्ये नमः मृगनेत्राय नमः बिम्बोष्टे नमः धनुर्विद्याविशारद्ये नमः सौम्यरूपाय नमः रामलक्ष्मण मात नहीं बिल्लु दिलती वही शब्दवेद कई वचन पड़का धनुर्विद्या थी काय विद्या अंतु शिकाला बिल्लु बाण मारो मारना शिरी दशरथस्तुषाय नमः चामरविजिताय नमः सुमेधसे नमः दुहित्रे नमः दिव्यरूपाय नमः त्रैलोक्यपावन्ये नमः अन्नपूर्णाय नमः महालक्ष्मी नमः लज्जाय नमः सरस्वती नमः शांति नमः पुष्टि नमः क्षमाय नमः गौरी नमः प्रभाय नमः अयोध्यानिवासिन्ये नमः राघवतोषिण्ये नमः गजगामिन्ये नमः श्रीरामवल्लभाय नमः सपरिवार श्री सीता माताये नमः वस्कुंकुमदरा देवीला मग्गुन गया रणरोगादि दारिद्र्य पापक्षुतमर्त्यवः भयशोकमनस्तापाः नश्यन्तु मम सर्वदा सर्वपाप सर्वदारिद्र्य सर्वमन दुःख सर्वनमन शोक सर्वनमन भय श्रीकांत भट ककवा जीवन दीव कामण देवाला मग्गुन गया गला वापस धरा कायेन वाचा मनसेन्द्रियवा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्य सकलं परस्मै नारायणाय समर्पयेत् अनेन मया कृत रामनामकतारकमन्त्र तथा अद्य दिने मण्डलोपरि जगन्माता सीता महालक्ष्मी प्रीत्यर्थे कुङ्कुमार्चन पूजाराधनेन भगवान् ओम तत्सत् श्री कृष्णार्पणमस्तु बारपंत मोडान म्हणा श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम श्रीराम जय जय राम
श्रीराम जय राम ದಂಪತಿ जय ಪೂಜೆಕ जय राम ಭಟ್ಮಮಾಲ್ ನಾವು ಸಂಗ್ತಾ ತನ್ನಿ ದಂಪತಿ ಸಹಿತ ಜಾನ್ ಗೆವನು ಹಂಗ ವೇದಿಕೆ ದೇವಕ ವೇದಮೂರ್ತಿ ಶ್ರೀನಿವಾಸ್ ಭಟ್ ದಂಪತಿ ವೇದಮೂರ್ತಿ ಸುಧಾಕರ್ ಭಟ್ ದಂಪತಿ ವೇದಮೂರ್ತಿ ಕೃಷ್ಣಾನಂದ ಭಟ್ ದಂಪತಿ ವೇದಮೂರ್ತಿ ಶ್ರೀಕಾಂತ್ ಭಟ್ ಚೇಂಪಿ ದಂಪತಿ ವಸಂತ ನಾಯಕ್ ದಂಪತಿ ಹರೀಶ್ ಭಟ್ ಮಂಗಳೂರು ದಂಪತಿ ಸತ್ಯನಾರಾಯಣ ನಾಯಕ್ ದಂಪತಿ ನರಸಿಂಹ ಭಟ್ ಮಣಿಪಾಲ ದಂಪತಿ ನರಹರಿ ಭಟ್ ಮಂಗಳೂರು ದಂಪತಿ इतले जनान ದಂಪತಿ सहित जान घेऊन हे वेदिके रेवन घेऊन आसीन जाऊ का म्हणून तुमगेला निमगून घेता ओ प्रसादू राम नाम आज कृष्णार्पण झालं अब्बा आणि रगळे नाम म्हणले कोणाका या संकल्पाच मा तुम्ही कृष्णार्पण केला सदै घरकड तुमगेला कसं म्हणूची तरी रामनाम निरंतर जावं घरकडे कलिप्रभते सेवेयाय नमः कली बशील मत्याक नक नक प्रेरण करून आमचे करे नक नक पापकर्म करतस मुख्य प्राण से सपरिवार रामचंद्र आले ऐन मै म्हणजे कली शनी मला बाहेर धावून ताकय तशी प्रभल जावन श्रेय रामनामा मंत्र जपराधन करतना आमगेल कौटुंबिकाचे आमगेल गांवच्यो आमगेल राज्याचे आम्ही शुभेच्छ परमात्मान अनुग्रह केलेला तसले भारत देशाचे समस्त दूर करून आमकां राखून व्हरतले प्रधानमंत्री रायू आणि मेळना तागेले आरोग्या खातीर आनी मुखार वचून तागेले आशिर्वादान व्हरलेले जावचे विशयान आमकां कितें राखून व्हरतले आमी गट्टी न्हीद काडताची शत्रू पीडन केन्ना जाता कोतना इतू तोड आयसा गेट्टे माथ्यार पडता पाप सैनीक पट्टाना त्याना बायलगांव आस चिरडूंगांव आस मोगुना कसनेना आमगेले खातीर राखतास तांगेले आरोग्या खातीर तांगे समृद्धी खातीर आनी समाजा बरेपणा खातीर येदे पुणे आचार विचारो संपन्न जावं आमी ना म्हणून जाल्यार आमगेले तितलें वायटपण समाजान अन्य येसना हें ताका नांदी जावका हें जत तरी आमी घरकड विचार आचार विचारा जीवन केलें चांग संस्कार केल्ले म्हणून मना लेखल्या पुरो आमकां जावची चिरडुवां धर्म प्रकारेण रक्ता बलारी 14 मत्या फुल्ल्या कसंती आशिल्ली ते उपस आमगेले योनींत जल्मा येता म्हणून शास्त्र सांगता तांगे ते वचनांव तिगेल्या धर्म ना तागेल्या वचनांव कित्याक म्हळ्यार तो अधर्म म्हणून मालगडे बसता काय कोणा धर्म चलता तांगेल गर्भां प्रवेश करता म्हणून शास्त्र सांगता वयते पळयता आमी मेगे राज्य तशी आशिल्लो मेगे राज्यान तशी करची 2 वर्स भितर भजन म्हणटा 2 वर्स भितर नांदता 5 वर्सां देवस्थानां वचून वाडू जायना तर दौल घालून वाडता औसपात दवरता दिवटी धरता खंय दुखून आयलें म्हाका कसलें येनी ताका कसलें आयलें पूर परमात्मा चैतन्य वापस पुनरपि जननम पुनरपि मरणम तशी जातस तशी घरकडे शुभेच्छा जावका केल्ल्या सर्वस्व परमात्मा पावन तुम्ही खंयचे खंयचे उद्देशार केला तो उद्देश सफल जावं लोका कल्याण जावं म्हळ्यार आमी म्हणटना देव अन्नप्रसाद स्वीकार करूक महायागशाले वतस अन्नपूर्णे वतस तशी कोणी फाटी करनशी सकडार राबून पूर्णावती पळोवन देवा अन्नप्रसाद स्वीकार करून वचुका आज आयल्यान तुमी संसार जीवन नानान तापत्रयस पयर दुखून आज केल्लें आमी दवरलां देवा पायपंदात देवा अर्पण करचें कोण म्हळ्यार फाल्यां सन्निधान स्वामी येतात तांणी पुराय परमात्मा अर्पण करताय अंतू पळोवचें जाता तुम घरकड बेसून येवं नाकाच लौकीक विचार दूर करा कितले कश्ट जाल्यार व्हडले हे या मस्त पाले स्वामी अर्चन करतात धन्य जया आनी देवाली हरिगुरू परमात्मा सेवा करता हरिगुरू म्हळ्यार परमात्मा गुरुवर आल्या पूजे ही ताजी सेवा पळोवन घेवन धन्यता भावार वच्चा म्हणटा वापस तुमकां उठा न्हू तांतूंत ते कुंकम लावून घे व्हड्डायचे येदे जावकाल घरकड व्हरा चांग कडेन दवरा येद्रा नमस्कार घाला प्रसाद घेया उपहारा वेवस्था कैद जाल्ली जेवणां पाळता 12:30 तशीच फाल्यां दिसा येवन हे सक्कड जावचे मंगलाचरण भाग वेसून धन्य जया म्हणून देवाला प्रार्थना करता पळया व्हडलो एक विशय आमगेले आडळ मुक्तेश्वर अब्दुल कुडवान सांगलें अयोध्ये मंदिर जतस हांव आतां सांगलां नांदी जतस येका म्हूण ताका रुप्य पावर जसं की GSB दुखून वतस काशी मट्ट्या सोम्या मुखांत अर्पण करतात आमकां वच्चे योगी तास्की ना गोतना देवान योग दिवं का कोणाक रुप्य पारिकेत कोरकावी म्हणून जाल्यार फाल्या दिसा घेताचे आमी त्या सोम्या मुखांत सोम्याला अमृतस्थ लागून घेवन मंजेश्वर देवस्थानात पालन केली मंजेश्वर देवस्थान बागेला काही एक मुखद्वारा दिला म्हणतना केद्द चमकल्यार आमी 3 मात्या नंतर आमगे समाजाच्यान दिलेले म्हणून एक आमकां कसं नासता
मना एक समाधान असतं. तसं योग कोणाक जाव का म्हणजे आज पाल्यावचे जाणतले रे आज आजी देऊ का काही पाल्य अर्पण करता करून देवीची व्यवस्था असं जाव करत आढळतो मुखांतर निमगून घेऊयात उठाया. सांगतात आणि सांगता असतं तुम्ही मग तवळी जेवणा बस सांगतो बस. यात्रा नमस्कार घाला त्याला मग उप सुद्धा होचो का म्हणणं सुद्धा होचून येतं असं तुम्ही आता कोणा ಹಂಗತ ದಂಪತಿ ಪೂಜ್ಯತರಿ ಕನ್ಯಾ ಪೂಜೆ ಜತ ಮತ್ತೆ ಕನ್ಯಾ ಪೂಜೆಗೆ ಕನ್ಯಾಲೆ ನಾವು ಸಂತ ಸಾವಿತ್ರಿ ಕೊಡುವ आणि विदिशा ಕೊಡುವ प्रबोध ಕೊಡುವ ಹಂಗೆಲೆ ಚರಡುವ तशींची शिल्पा नायक डॉटर ऑफ उल्हास नायक अक्षता पै डॉटर ऑफ अमृत पै आणि कन्या पूजेक हे वेदिकेला घेऊ का वापस नाव सांगता कन्या पूजेक सावित्री कुडवा आणि विदिशा कुडवा प्रबोध कुडवा हंगेल चरडुवा तशींची शिल्पा नायक डॉटर ऑफ उल्हास नायक अक्षता पै डॉटर ऑफ अमृत पै आणि कन्या पूजेक हे वेदिकेला येऊ का वगोग येऊ का पर आए राम पतित पावन सीताराम रघुपति राघव राजा राम पतित पावन सीताराम नंदी ग्राम पवन सुत आए भगत भरत को वचन सुनाए लंका से आए हैं राम पतित पावन सीताराम कहो विप्र तुम कहाँ से आए ऐसे मीठे वचन सुनाए पतित पावन सीता अवध नंदन आए मंदिर मंदिर मंगल छाए माताओं भरत को गले लगाया क्षेत्राधिपते पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थम तुम गेल्या इष्टदेवाक तुम गेल्या कुटुंबा कुलदेवता सपरिवार श्रीरामचंद्र प्रसाद सिद्ध्यर्थम मया मत कुटुंब जनैर्वा मत पूर्वजैश्च कृत कायिक वाचिक मानसिक ज्ञात अज्ञात सर्वविध दोष निवृत्त्यर्थम
सर्वप्रकारेण अभ्युदयार्थम् अस्माकं सर्वेषां क्षेम स्थैर्य आयुः आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्धि अर्थम धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुण्यपुरुषार्थ सिद्धिपूर्वक धर्मपीठस्य तुमच्या समाज स्वाम्यांक उडगास करून घ्या गुरुवर्याणां मंडलोपरी संकल्पित मंत्री पुष्पार्चनम करिष्ये वाय उद्दा तो सोडा पुल्लार सोडनाकाच हात पुसून घेया दोग जणांक एक मंडलार घालूनच गलेल कडेन दिसता नमहा म्हणटा ताजेर पडल्या जाल्या देवा सालिग्राम मध्ये दवरला ताका पांय पडताची हें सर्वस्व स्वीकार करका म्हणून देवाला मागून घेवची उद्दा सोडता सवाय कहीं गेले रे चेडू पहले अशी जावची एक पूल अत्तंदरा सपरिवार रामचंद्राल उडगासकोन गया रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे रघुनाथाय नाथाय सीताय पतये नमः गला श्रीरामाय नमः वडान म्हणल्या जाले ओम रामभद्राय नमः ओम रामचंद्राय नमः ओम शाश्वताय नमः ओम राजीवलोचनाय नमः ओम श्रीमते नमः ओम राजेन्द्राय नमः ओम रघुपुंगवाय नमः ओम जानकीवल्लभाय नमः ओम चैत्राय नमः ओम जितामित्राय नमः ओम जनार्दनाय नमः ओम विश्वामित्रप्रियाय नमः ओम दान्ताय नमः ओम शरण्यत्राणतत्पराय नमः ओम वालीप्रमथनाय नमः ओम वाग्मिने नमः ओम सत्यवाचे नमः ओम सत्यविक्रमाय नमः ओम सत्यव्रताय नमः ओम रतधराय नमः ओम सदा अनुमदाश्रिताय नमः ओम कौसलीयाय नमः ओम करध्वंसिने नमः ओम विराधवद पंडिताय नमः ओम विभीषण परित्रात्रे नमः ओम हरकोदंडकंडनाय नमः ओम सप्तताल प्रभेत्रे नमः ओम दशग्रीव शिरोहराय नमः ओम जामदग्नि महादर्प दळनाय नमः ताटकांतकाय नमः वेदांतसाराय नमः वेदात्मने नमः भवरोगस्य भेषजाय नमः ओम भूषणत्रिशिरोहन्त्रे नमः ओम त्रिमूर्तये नमः ओम त्रिगुणात्मकाय नमः ओम त्रिविक्रमाय नमः ओम त्रिलोकात्मने नमः ओम पुण्यचारित्रकीर्तनाय नमः ओम त्रिलोकरक्षकाय नमः ओम धन्विने नमः ओम दंडकारण्यकर्तनाय नमः ओम अहल्याशापशमनाय नमः ओम पितृभक्ताय नमः ओम वरप्रदाय नमः ओम जितेन्द्रियाय नमः ओम जितक्रोधाय नमः ओम जितामित्राय नमः
ओम जगद्गुरवे नमः। ओम रक्षवानरसंघातिने नमः। ओम चित्तकूटसमाश्रयाय नमः। ओम जयंतत्राणवरदाय नमः. कन्या पूजेचे कन्याला नाव सांगता त्यांनी हंगा वेदिकेर येवका ओम सावित्री कुडवा आणि विदिशा कुडवा प्रबोध कुडवा हंगेला चेडवा शिल्पा नायक डॉटर ऑफ उल्लास नायक अक्षता पै डॉटर ऑफ अमृत पै आणि कन्याना हंगा कन्या पूजेक वेदिकेर येवका श्रीराम जय राम जय हंगा वेदिकेरी एक मोबाईल मेळा ब्राह्मण पूजेचे गणपतीचे कोणाला आश्चापुर कोणाला मोबाईल ಹೊಡ್ಗನ್ गेला की त्यांनी हंगे गुरुते सांगून ते मोबाईल घेऊ का म्हणून तुम्हाला घेऊन नमगून घेता श्रीराम जय राम जय जय राम ಸ್ವಲ್ಪ ಹಿಂದೆ ಸೌರ ಬರುವುದಿಲ್ಲ ಮಾಡಿ ಮಾಡಿ ನೋಡುವ अथंगा कन्या पूजे चलते कन्या पूजे जतरी बालक आणि बालिका पूजे जाता तंगेला बालक केलं आणि बालिकेला नाव सांगता आणि हंगा तयार असुका प्रहलाद भट्ट सन ऑफ नवीन भट्ट श्रवण भट्ट सन ऑफ पवन भट्ट हॅलो माइक चेक हॅलो श्रीराम आत्रेय भट्ट सन ऑफ एम नरहरी भट्ट इथे जण बालका पूजेका तशीच बालिका पूजेका संस्कृती शणे डॉटर ऑफ गणपती शणे सौभाग्य भट्ट डॉटर ऑफ नरहरी भट्ट माइक चेक श्रीराम जय राम जय जय राम पूजेका श्रीराम जय राम जय जय राम श्रवण भट्ट सन ऑफ पवन भट्ट आत्रेय भट्ट सन ऑफ नरहरी भट्ट तशीच बालिका पूजेका संस्कृती शणे डॉटर ऑफ गणपती शणे सौभाग्य भट्ट डॉटर ऑफ नरहरी भट्ट इथे जण वेदिके मुखारी बालिका पूजेका तयार असुका ಎಲ್ಲಿ ನೋಡ್ಬೇಕು ಇಲ್ಲಿ सकणाके नमस्कार हांगा 12 कोटी रामनाम यज्ञ ह्या कार्यक्रमाक म्हाका येवच्याक एक सुसंदर्भ मेळ्ळा तशीच हाजे विशयान तो दोन उत्तर सांगच्याक मस्त संतोष जाता एक व्हड यज्ञ यागू आमगेले ह्या कालांतू कशी चलता म्हणल्याक एक उदाहरण एक निदर्शन हे जावन आसा खंय पळयल्यार मंत्र घोष आयकता आणि जनाले एक उत्साह हंत भाग घेवचे खातीर तांगेले खुशी आणि तांगेले गांवतल्यान मेळ्ळेले तेन्ना तांगेले एक उल्लोचे संभ्रम असले एक व्हड एक संभ्रमेचे वातावरण हांगा जाला आमी मस्तपटी आयकताची प्राय जाल्ल्यान मात्र देवाल कार्यक्रम वच्चे म्हणून हांगा तशी ना कुटुंब समेत येतच आणि सन्न प्रायाची 18-20 वर्षाची चल्ले चेल्यो पुरा जन वॉलंटियर्स जावन भाग घेत असती मात्र नाही तांगेल घरा तांगेल आनमलोटवरेन आयलेची हे पळयतना आमगेले हिंदू धर्मांतू असले एक ಒಗ್ಗಟ್ಟು असले एक संभ्रम साध्य आस ते हांगा कोर्न दाखयला आस हांगा येतनाची काप्यूचे वसाती तुमकां नाणे वचकावे तुमगेले जप खंय तुमी सबमिट करचे ते पुरो आमकां दाखयत आसती खंयचीय एक एन्क्वायरी कोणाला निमगेल्यारी आमकां सांगता ती आणि व्हॉट्सअपांतू एक मनशाक एक अटेंड केला म्हणकेची कसले क्वेरीज असल्यार सांगता आशिल्लेचे यंगस्टर्सान आतां तंत्रज्ञान यूज करून आमकां QR कोड तशी प्रसाद मेळचे तशी खंय डिले जायना तशी बहु व्यवस्थित जावन हांगा केला हे सकड ऑर्गनायज केलेले हांगाचे अतुल मामचेवो आणि सकड वॉलंटियर्सांक सकडाल तर्फेन हांव धन्यवाद सांगच्या इश्ट पावता हांवें मिगेले कुटुंबा ಒಟ್ಟು हांगा आयिल्ल्या सगळ्यांक जावक जाल्यार व्यवस्था पुरा करू जाली आनी मस्त चंद येर भटमामान प्रति एकल्याल हातांनी तांनीची कुंकुमार्चन जेवो पुष्पांजल जेवो करच्याक एक निर्देशन दिवन करेसिला हे केलेले समाधान आमकां सगळ्यांक आसा धन्यवाद
असल कार्यक्रम मस्त जावो हे एक मादरी कार्यक्रम जावन असलेचे आमगेल सगळे देवस्थानान जालेले तेदना खंडित यंगस्टर्सांक आणि प्राय जालेल्यांक पूर्ण जनाक ಒಟ್ಟು ಹಾಡು एक सुदृढ समाज आमगेले बांधूच्या साध्य स आमगेल देवस्थान शक्ती केंद्र श्रद्धा केंद्र जावन असती ताचे मुखांतर जना पावच्या साध्य स म्हणले सांगच्याक इष्ट पावता धन्यवाद. में अखियां वो रोती सिया राम जय जय राम राम सिया राम जय जय राम. बालक बालिका पूजेका नाव सांगला त्यांनी वेदिकेर येवका हा वापास सांगता प्रल्हाद भट सन ऑफ नवीन भट, श्रवण भट सन ऑफ पवन भट, संस्कृती शणै डॉटर ऑफ गणपती शणै, सौभाग्य भट डॉटर ऑफ नरहरी भट आणि वेदिकेर येवका बालका पूजेक बालिका पूजेक सौभाग्य भट डॉटर ऑफ नरहरी भट, आत्रेय भट सन ऑफ नरहरी भट आणि हंगा बालका बालिका पूजेक वेदिकेर येवका पूर्वजना कुंकुम मेळा म्हण लागता मेळ्ळी वे हां बळे वॉलंटियर हो ते कुंकुम मेळ्ळी काही अन्नपूर्णा भट सन ऑफ रंगनाथ भट, डॉटर ऑफ रंगनाथ भट बालिका पूजेक येवका पुष्पांजली दिवच्या बाकी आशिल्ले दादलो मनशा आता बायल मनशांनी येता पुष्पांजली काम जाल्ली सांगा दयकोर हांगा येवका वग कोरका पूर्णावती अनुकूल जाला तशीच एक प्रकटणे पांडुरंग पापट पांडू ताणे हांगा राम पत्रिका मंडळाला येवका यद्रा महाद्वार आमगेले गौडसास ब्राह्मण मुखांतर दिवचे म्हणून आम्ही स्वाम्या मुखांतर कसे सांगून गेला ओड एक योगू आज हंगा आडळित मंडळ तुमगेल्यागी विनंती करता फूल फुला पकली दिवनूची ते पुरा जावची कोणाकय तक्क कसं ऐवे दिवका म्हणून कळल्यारी रुपये दिवका म्हणून ना ताका ऐवे जाल्यार आजी दिवका पाली म्हणा ते आम्ही मुखांतर पेटयतात तशी दिवका म्हणून जाल्यार आडळित मंडळ मुखांतर तुमगेल्या ते निमगेले कडेन कमिटी लागी ताची दिवची व्यवस्था ते दिवच्या मन आशिल्लें म्हज्या काना अर्पण करूयात. आं उदक दिता वे एकडच्यान कोण दिता पळया उदक दिताची उदक नेलार सोणू चारी बोट्टान सूर्य उजव्याक मागीर दाव्याक दाव दोळ्याक उदक लावका संकल्प म्हळ्यार तुमी जी काय उदक येताच पळय आपो ज्योतिरसोमृतं ब्रह्म भूर्भुवस्वरोम अनंत कल्याण गुणपरिपूर्ण क्षीराब्धिशायी श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम हांगा कोण दिता आसा समगाल देवा दोळ्या लागू कनवाय मोणका मूलिका पुर इदे वडान मोणका क्षेत्राधिपति पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थम इष्टदेवता कुलदेवता तुमगेल गांवचो इष्टदेव तुमगेल कुटुंबा कुलदेव उडगास करून घेया सपरिवार श्री रामचंद्र प्रसाद सिद्ध्यर्थम मया मत कुटुंब
जनेर्वा मत पूर्वजैश्च व्रत भाषा पूरी करेंगे वो हर आशा। इधर उधर से मन को हटा लो, राम को अपना सखा बना लो। राम सिया राम जय जय राम। राम सिया राम जय जय राम। जो जन चिंतन राम का करते, उनकी चिंता राम है हरते। जिस घट ज्योति राम की जलती, उनकी दुविधा सुविधा बनती। राम सिया राम जय जय राम। राम सिया राम जय जय राम। सदा सर्वदा राम जो भजते, उन भक्तों को राम ना तजते। मैं और मेरा भूल जो जाते, राम भजन का आनंद पाते। राम सिया राम जय जय राम। राम सिया राम जय जय राम। राम चरण की कर लो सेवा, परम धाम का पाओगे मेवा। आत्मा जब है शांति पाती, सब सिद्धियां हैं सिद्ध हो जाती। राम सिया राम जय जय राम। राम सिया राम। पद्माक्षजाय नमः, कंजनेत्राय नमः, तामस्यै नमः, स्मितास्याय नमः, नूपुरस्वनाय नमः, वैकुंठनिलयाय नमः, मायाय नमः, श्री नमः, मुक्तिदाय नमः, कामपूरिण्ये नमः, नृपात्मजाय नमः, हेमवर्णाय नमः, मृदुलांगे नमः, शुभाशिन्ये नमः, कुशाम्बिकाय नमः, दिव्यदाय नमः, लवमात्रे नमः, मनोहराय नमः, मुग्धाय नमः, केयूरधारिण्ये नमः, अशोकवनमध्यस्थाय नमः, रावणादिकमोहिन्ये नमः, विमानसंस्थिताय नमः, शुभ्रवे नमः, सुकेशे नमः, रशनान्विताय नमः, रजोरूपाय नमः, सत्यरूपाय नमः, तामस्ये नमः, वह्निवासिन्ये नमः। कट्टकर्ता हेम मृगासक्त
चित्ताये नमः बांगरा कल्लनाथ नमः गणेश भट इडगुंजी सदानंद भट कुमटा आणि वेदिकेर का वाल्मीकाश्रमवासिन्ये नमः पतिव्रताये नमः महामायाये नमः पीतकौशेयवासिन्ये नमः मृगनेत्राये नमः बिंबोष्टे नमः धनुर्विद्याविशारदाये नमः शिकयतना पूर्वविद्या शिकयता ते उपयोग करचे सोडचे आमगे हांगाल केल्या जो CA शिकताची ऑफिसा वचनाची घरकडेची बायल मनशाला काम करता विद्या संपन्न करून घेवचे आमगेले पूर्व कर्म तशी बिल्लू बाण सोडूक कळल्यारी तीन सोडी काही सौम्य रूपाये नमः दशरथ स्तुषाये नमः चामर विजिताये नमः सुमेधसे नमः दुहित्रे नमः दिव्यरूपाये नमः त्रैलोक्यपावन्ये नमः अन्नपूर्णाये नमः महालक्ष्मी नमः धिये नमः लज्जाये नमः सरस्वती नमः शांति नमः पुष्टे नमः क्षमाये नमः गौरी नमः प्रभाये नमः अयोध्या निवासिन्ये नमः रामभद्र संस्थाये नमः सुरार्चिताये नमः धत्ते नमः कान्ते नमः स्मृत्ते नमः मेधाये नमः विभावरे नमः वरारोहाये नमः राघवतोषिण्ये नमः श्रीरामसेवानिरताये नमः सरयूजल संक्रीडा कामिन्ये नमः राममोहिन्ये नमः सुवर्णतुलिताये नमः पुण्याये नमः पुण्यकीर्ते नमः कलावत्ते नमः कंबुकंटे नमः गजगामिन्ये नमः श्रीरामवल्लभाये नमः दिव्यचंदन संस्थाये नमः श्री नमः जगन्माता श्री सीता माता महालक्ष्मी नमः उपसप्तांतु कुंकुमदरा तुम्ही भक्तीर्य पुरा केला मग्गू निघेया रणरोगादिदारिद्र्य पापक्षुदपमर्त्यवः भयशोकमनस्ताप नश्यन्तु मम सर्वदा शरणागतदीनार्थपरित्राणपरायणे सर्वस्यार्तिहरि देवी नारायणि नमोस्तुते प्रार्थनां समर्पयामि गला आणि बारपंत मेगेल ಒಟ್ಟು ಮಳೆ ಜಲ श्रीराम जय जय राम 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 पुष्पांजल दिवच्या बाकीशिले कोणे दैकुंते रामभद्रक मंडळ यद्रयन बेसुका करोमि अद्य सकलं परस्मै नारायणायेति समर्पेतत अनेन मयामण करत रामनामक तारक मंत्र जपाराधनेन भगवान् विशेषश अद्य दिने मंडलोपरि जगन्माता सीतादेवी महालक्ष्मी प्रीत्यर्थे कुंकुमार्चने पूजाराधनेन भगवान् ओम तत्सश्री कृष्णार्पणमस्तु म्हणा कृष्णार्पणमस्तु 3 महिने चिल्लर जल नवा भक्तीरी श्रद्धेरी विश्वास केला आज कृष्णार्पण जल म्हणले कोणाका आणि हे उपवास संकल्प ध्यान त्या म्हणचे नाही म्हणणे तर संकल्प जलो
रामनाम स्वर्ण कच तुमगेले 24 गंटे ಅಂತೂ उणे म्हळ्यारी 108 पुणी रामनाम करा कित्या म्हळ्यारी आमकां स्वाम्यान अनुग्रह प्रसाद दितन सांगिल्लें कसं म्हळ्यार तुमगेले गांव हांव मात न्हय सीमित सगळे आमगेले हिंदुस्तान भारत देशाचे समसंग जगत्याचे सर्व कलिकंठ निवृत्त जाव का नरसिंह क्षेत्रादकून ते प्रारंभ जाव व्हड स्वामी नमगतले हे विषय खंयचे करता वय म्हणजे तुमगे क्षेत्रादकून करा कित्याक म्हळ्यार तें कसं नान दीस दवरले चांग दीस दवरले म्हणून गेल्यार फावंडेशन समजले म्हणून गेल्यार बिल्डींग बांदूक कसं ತೊಂದರೆ ಏನ ವರ್ಷ ಕಟ್ಲೆ हजार ಕಟ್ಲೆ ವರ್ಷ राबल्यारी पडत म्हणून भंय ना ते म्हळ्यार मुळान तूं आधार समज तशी सगळे समाजाक दोळो म्हणून सांगतले नरसिंह क्षेत्रात कोण कसं केलां खंयचे संकल्पार केलां ते तुमगेले लक्षा पुरो आनी तूं सांगलें म्हणके आमगेले कुटुंबात आमगेले गांवचे आमगे समाजाचे सगळे हिंदुस्तानात सर्व दोष निवृत्ती जावन बरं जावो आनी विशेष जावन मुखार सिया सकडान अनुग्रह प्रसाद घेवन सम्रादने जेवण करून घेवन फाल्यां दिसा वापस येवन भागवयस्य उठाया कुंकुम लावून घ्या कुंकुम लावून घ्या येथे जावकला गरकड वरा जपसमर्पण करतल कोणी असं म्हणजे वेदिकेला येऊ का फूल द्या असा म्हणून गेला रे शीघ्र वेदिकेला येऊ का राम के होते कांटों पर भी चैन से सोते हर दम दम जो राम का भरते राम से बातें वो राम की आज्ञा का करो तुम पालन राम ही जग का करे संचालन राम के हैं जब
लोक परलोका प्रभु तक जाओ है किसने रोका। सिया राम जय जय राम, राम सिया राम जय जय राम। राम में जब तक ध्यान न होगा। आचार्याणां हृदय कमल मध्ये निवासी अनंत कल्याण गुण परिपूर्णाक्षराब्धीशाये श्री विष्णु प्रेरणया श्री विष्णु प्रीत्यर्थम संकल्प सांगता तुम्ही मनानं सांगा इथं मूलिकापुर क्षेत्राधिपतेः पूर्णानुग्रह प्राप्त्यर्थम इष्टदेवता कुलदेवता सपरिवार श्री रामचंद्र प्रसाद सिद्ध्यर्थम मया थंय तांगे निर्माल्य विसर्जन जावन भरती 9 गंट्याक कोड्याला दुखून बार सरताची 9:30 भरती येतात भितर येवन देवा भेटी 10 जन ಲೆಕ್ಕಕ್ಕೆ ಪಾದಪೂಜಾ थंय दुखून सीता यज्ञ मंटप येवन स्वाम्याला आत्ताना तुळशी अर्चना आमगे सकडां बरेपणा खातीर विशेष मंत्रारी तुळशी अर्चना 7 दिसाचे महायाग पूर्णते खातीर तांगेर अमृत स्थान महापूर्णावत येवन सपरिवार रामचंद्राक तांगेले आत्ताना विशेष पूजन थंय प्रसाद ग्रहण संस्थानाक आनी देशाक चांग जावका म्हणून देशा खातीर मग्गून विशेष प्रसाद पेंटे 10 जन प्रसाद तदनंतर हांग स्टेजार येवन एक संस्थानाक आमी दिवचे मर्याद म्हणून काणीक त्या समर्पण तशीच स्वागत की आनी स्वाम्याला एक आशीर्वाद जेवचस तशें जेवण सकडान पल्ल्या 8:15 8:45 भितरी हांगासून येवन तन्नी पिवनगी पुरो बसतना व्यवस्था जाता सकडान तांतू भागवहिसुका हांव पयर चमकला काल चमकला आजी चमकला म्हण लेखू नाकाची फाल्यां तुमगेर घरकडे बसल्यारी पळोवचो आसल्यार व्यवस्था आसल्यारी तें कसो आसता लौकीक विचार ह्या स्थळार येवन घेवन तुमी आजी तुमी हरिसेवा मात्र केल्या फाल्यां हरिगुरू सेवा करतलो योग आमकां मेळटा सकडान तांतू भागवहिसुका मस्त जन निमगीत अपेक्षणा आमगेले आमी पुरो तयार केला मस्त जन निमगेले भटमाव आमी फाल्यां पूर्णावती कसो दिवं का म्हूण तेका सांगता आसा निमगेल्यान देखून तूप दिवेत तिळू दिवेत फलवस्तू दिवेत तांतूय तोरंद मेळ्ळ्यार बारे लायक तोरंद मावळींक मेळ्ळ्यार बारे लायक पट्टे वस्त्र शुद्ध पट्टे वस्त्र दिवेत आनी अप्रूप मेळचें गंधा खंडी हें पुरो स्वाम्या स्वता तांगेर अमृत आसतना होमांक अर्पण करता देखून घेवन तुमी हांव सांग निमगेल्यान तुका सांगता आसा हें पुराय सकाळी 8:30-9 भितरी यज्ञ मंटपाक अर्पण कोरका दोन्ही जेवण कसं म्हळ्यार अयोध्या मंदिरांतू मंदिर वैरतस आमी सुरे पल्ल्या दिसा प्रार्थना तीच करची परकी आले नाटकाची कसं अज्जी निमित्त आमगेल मंदिरा तोंदरे विचार भद्रत मेळका सगळे गौड सारस्वत ब्राह्मण समुदायान आमगेल काशी मठा संस्थान स्वाम्या एदराक एक संतोष व्यक्तपಡಿಸಲ कसं म्हळ्यार 365 दिवस 24 ಗಂಟೆ ಕೆದ್ದ ಚಮಕಲಾರೆ ಪೊಳಚ ಮೇಳಕ कसं रुपया बागेर महाद्वार त्या गौड साहस ब्राह्मण मुखांतर जाव का म्हणून अपेक्षा केल्या सकडांग गोतस तक्क कसं अर्पण करून रुपयाचे ऐवेजस म्हणून जाल्यार आजी पल्लिना आजी घेताची आडळत मंडळाक येवन तुमकां सूक्त रशीद दितात तसर कोणी अपेक्षितार आस म्हणून जाल्यार ते अर्पण करूंक व्यवस्था तिन्नीच कसं म्हळ्यार मस्त मस्त ऐक पडता आसा आमगेला आमी काण घेवच्या नज पुरा कडेन ताका संगी संस्कार म्हणटात जय दोर परमात्मा अर्पण केल्यानंतर जाल्यार महाप्रसाद वाणगाण जेवणा बसू नाकात वाणगाण बदीन बस दवरा मागीर जेवा अन्य जातीच्या आमगेल जातीचे उण्यापण दाखोवचें नज कोणी वाणगाण जेवण अशी वाण जेवण जात तर राम कल्याण जाल्ले राम वनवास वचून
काली रावण वधे झाल्या संहार आज राम पट्टाभिषेक जेवच्या संघा भारी तंद तयार केला पुराजनांतंद भागवहिसून घेऊन सपरिवार श्री रामचंद्र आल्या कृपा कटाक्ष पात्र जेवक म्हणून तुमच्या लागी आढळत मंडळ तर्फे विनंती करतस. माया मायै नमः. ओम महामायिने नमः. ओम बिल्वालयाये नमः. ओम भवत्यै नमः. ओम कनकांगाये नमः. ओम कामरूपाये नमः. ओम कामाक्षे नमः. ओम कामदाये नमः. ओम श्रिये नमः. ओम हंसगमनाये नमः. ओम देव्ये नमः. ओम शांताये नमः. ओम वैश्यप्रियकराये नमः. ओम नित्येश्वर्याये नमः. ओम समायुक्ताये नमः. ओम चपलाये नमः. ओम चंचलाये नमः. ओम रमाये नमः. ओम मंगलालयाये नमः. ओम सुरमुख्याये नमः. ओम भद्रयशाये नमः. ओम श्रीप्रदाये नमः. ओम सुरसेविताये नमः. ओम सुंदर्ये नमः. ओम संकटनाशनाये नमः. ओम सर्वसंपत्प्रभाये नमः. ओम ज्ञानदाये नमः. ओम ज्ञानरूपाये नमः. ओम रविकोटिसमप्रभाये नमः. ओम सीतालक्ष्मी नमः. ओम कुंकुमार्चनं समर्पयामि. फूल दोर गया पूरा जनी. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयेत्. अनेन मया कृत लक्षसंख्याक राम त्रयोदश राममन्त्र जप पुरस्सर अद्य मंगलाचरणेन सर्वात्मक सपरिवार श्री रामचंद्र प्रियता. ओम तत्सत्. श्री कृष्णार्पणमस्तु. दवरा आयता तंतु दवरा फूल तई दवरा तंतु दवरा प्रार्थना करा आयता. तुम्ही सर्वांना भक्ती श्रद्धा पुरस्सर 3 महिन्यापर्यंत देवालय रामचंद्रालय मंत्र जप करून घेऊन 5 दिवसारी देवाल सन्निधी येऊन घेऊन ते मंत्र देवाक समर्पण केलेलं असं. काया वाचा मनसा त्रिकरणपूर्वक जावून केलं तसं ते आराधना देवान ते संतोषार स्वीकार करून घेऊन आम्हाला जन्मजन्मांतरियाचे नातर जनरी आम्हाला कंचिगी प्राब्धवशात येऊ तसले समस्त अनिष्ट देवान ते परिहार करू का आणि आम्हाला तो जप परमात्मान स्वीकार करून हाजीन करताना लोककल्याण जाव का सर्वांक बरे जाव का आमक अनुग्रह करू का रक्षण करू का म्हणून प्रार्थना करायची. आणि तुम्ही कुंकुम लावून घ्या. तुम्ही अर्पण केलेलं आहे. तुम्ही एक फूल घ्या माळ घ्या. एक फूल काढ घ्या माळ घ्या. कृष्णार्पण मस्त. तुम्ही उठा येतं प्रदक्षिण काणो तुम्ही प्रसाद घ्यायची. अक्षतापै अन्नी 5935 ಜಪಮಾಲ ಬರೀ ಸಾಧಾರಣ 5 ಲಕ್ಷ ವೈರಿ 6 ಲಕ್ಷ ಜಪ तने 3 महिने ಅಂತೂ जपाचरण केलेलं असं. पण त्यांना काया वाचा मनसा त्रिकरणपूर्वक जाऊन जप करची म्हणणारी सुलभ साध्य नाही. तका इच्छाशक्ती जाव का ज्ञानशक्ती जाव का क्रियाशक्ती जाव का ते तिन्ही प्रसंगी देवाला अनुग्रहानं देवान दिलेलं प्रेरेपणे प्रकार त्यांनी समर्पण केलेलं असं. म्हणताना या 6 लक्ष जप केलेलं आहे ताजी संपूर्ण अत्यमूल्य जाऊन तक दिलेलं तसं समयाचे ताजी कसन चांग फल असं तांका तांगेले जीवनाक जाव इष्टार्थ देवान ते अनुग्रह करून त्या रूपारी कसंगी स्मरणक दिलेलं आहे ते घरान दवरल कडेन तांके नाय चांग स्मरणिकेची तांगे जीवना मेळो म्हणले आशीर्वादपूर्वक तांका स्मरणिक आमगेले आडಳಿತ मंडळीतान दिताची.
अंतर्यामी सबका स्वामी, तू अंतर्यामी सबका स्वामी, तेरे चरणों में चारों धाम। हे राम हे राम हे राम हे राम। तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे, तू ही बिगाड़े तू ही संवारे। तू ही बिगाड़े तू ही संवारे, इस जग में सारे काम। हे राम हे राम हे राम हे राम।
भकेभ्यो नमो युवभ्यो नमः आशिनेभ्यः यजामदेवान्यदे शक्नवाममाज्याय सशं समावृक्षिदेवाः ममत्तो नः परिज्मावसरः ममत्तो वातो अपामृषण्वान् शिशीतमिन्द्रापर्वतायुवन्नस्तन्नो विश्वे वरिवस्यन्तु देवाः कथा ते अग्ने शुचयन्त आयोर्ददाशुर्वाजेभिराशुषाणाः उभे यत्तोकेतन ये दधानाऋतस्य सामन् रणयन्त देवाः यज्ञेन यज्ञमायजन्त देवास्तानि धर्माणि प्रथमान्यासन् ते हनाकं महिमानः सचन्त यत्र पूर्वे साध्याः सन्ति देवाः यो नः पिता जनिता यो विधाता धामानि वेदभुवनानि विश्वा यो देवानान्नामधा एक एव तं सम्प्रश्नं भुवनायन्त्यन्या विश्वतश्चक्षुरुत विश्वतो मुखो विश्वतो बाहुरुत विश्वतस्पात् संबाहुभ्यां धमति सम्पदत्रैर्द्या वा भूमि जनयन् देव एकाः राजाधिराजाय प्रसह्य साहिने नमो वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामान् कामकामाय मह्यं कामेश्वरो वै श्रवणो ददातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः पर्याप्त्या अनन्तरायाय सर्वस्तोमोतिरात्र उत्तममहर्भवति सर्वस्याप्त्यै सर्वस्य जित्यै सर्वमेव तेनाप्नोति सर्वं जयते स्वस्ति साम्राज्यं भोज्यं स्वराज्यं वैराज्यं पारमेष्ट्यं राज्यं महाराज्यमाधिपत्यमयम् समन्तपर्याये स्यात् सार्वभौमः सार्वायुष आन्तादापरार्धात् पृथिव्यै समुद्रपर्यन्ताया एकराळिते तदप्येष श्लोकोऽभिगीतो मरुतः परिवेष्टारो मरुतस्यावसङ्गृहे आवीक्षितस्य कामप्रेर्विश्वे देवाः सभासद इति सम्पृष्टं धनमुभयं समाकृतमस्मभ्यं दत्तां वरुणश्च मन्युः भियं दधाना हृदयेषु शत्रवः पराजितासो अपनिलयन्ताम् स्वस्ति प्रजाभ्यः परिपालयन्तां न्यायेन मार्गेण महिषाः गोब्राह्मणेभ्यः शुभमस्तु नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु काले वर्षतु पर्जन्यः पृथिवी सस्यशालिनी देशोऽयं क्षोभरहितो ब्राह्मणाः सन्तु निर्भयाः अपुत्राः पुत्रिणः सन्तु पौत्रिणः अधनाः सधनाः सन्तु जीवन्तु शरदां शतं सर्वेऽपि सुखिनः सन्तु सर्वे सन्तु निरामयाः सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित् दुःखभाग् भवेत् करचरणकृतं वा कायजं कर्मजं वा श्रवणनयनजं वा मानसं वापराधं विहितमविहितं वा सर्वमेतत्क्षमस्व जय जय करुणाब्दे श्रीपते मे मुरारे नमो प्रसन्नवदन नमस्ते परमात्मने दयाकर हरिश्रेष्ठ प्रसन्नो भव सर्वदा सन्मङ्गलप्रदो यस्तु सुखं मे भव श्रीपते सौमङ्गल्यं सुपुत्रं च दीर्घमायुः प्रयच्छ मे मनोवाक्कायजनितं जन्मजन्मान्तरार्जितं यत्पापं जानकीनाथ निलयं कुरु सर्वदा निरोगं देहपुष्टिं च सर्ववश्यं धनागमं पशुधान्यादिवृद्धिं च देहि मे भक्तवत्सल सपरिवार श्रीरामचन्द्राय नमः प्रार्थयामि
कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि। तू ही बिगाड़े तू ही संवारे, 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 इस जग में सारे काम तेरा तू ही जगदाता विश्व विधाता, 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 तू ही सुबह तू ही शाम, तेरा जग में साचो तेरो नाम, तेरा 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 लाभस्तेषां जयस्तेषां कुतस्तेषां पराजयः येषां दिवर्ष्यामो हृदयस्थो जनार्दनः नित्योत्सवो जयस्तेषां नित्यश्री नित्यमङ्गलं येषां हृदयस्थो भगवान् मंगलायतनोरिः. पण सक्कड ऐकया आमगे 10 जणांक समाजाक महाप्रसाद जातस जसं की रामनाम तारक मंत्राचे मंगलाचरणेचे संची दिवसाची कुर्चे संकल्पाप्रमाणे कसम पुरा कोरका म्हणून आज पुढेची गुरु एक आदेश आशीर्वाद जाला की त्या देवान योग्य रीतीने संपन्न केलेलं असा. तशी जी दिसा कितलीगी विद्वत वैदिक अंगी येवन आम्ही दिले ब्राह्मण पूजे स्वीकार करून आमकां चांग मनान केतना आशीर्वाद केला. आज ही आयल्यांची ज्योतिष्य शिरोमणी आमगे समाजाचे चांग विद्यावंत वैदिक आमगेन कसं एक व्यवस्था अव्यवस्था जाल्यार शास्त्र कसं सांगता पुस्तक पळोवच्या कोणा पुरसत आसा भटमामान निमगे सांगता जी ताका यशश कोरकाम ताका विद्वत वैदिक म्हणटात. प्रत्येक विशयान तूं आमकां मनान तूं समाधान आसा. तांकांय तशी जी तांगेले कुलदेवा इश्टदेवा वयर कितलो विश्वास आसा की तितलो विश्वास मुल्की देवा वयर आसा. जाल्यार तसले व्हड रामदंड यात्रा ताका सक्रिय जावन दंपती जावन तांणी भागवहिसला मात्र न्ही तांतू पुरांतूय मेळ्ळेलो संतोष तांकां देवान दिला. तसो चांग वैदिक येवन आमगेले बरेपणाक कितें मागलें खंडीत देव तथास्तू करता. हां तांणी सांगता आसा पळया 40 वर्स दुखून घेवन हांव मुल्की येता मात न्ही हाजे फुडें तांणी मागेल्या सांगिल्लें तुमगे रामनवमी तेसूची म्हाका देवदास शर्मा आनी गोल दिलेले घ्या सत्यार धर्मार देवा सेवा करी तुगे तोंड आयिल्लें वाक्य परमात्मा सत्य करता म्हूण. तशी
आमगे तेव्हा ब्रह्मरथोत्सव म्हणल्यार रामनवमी तेसू केल्ले मात्र न्ही आज रामाले हवनाकाची पेंटे बरेपणा मागता जाल्यार सुयोग आमकां मेळ्ळा म्हणल्यार तांणी मनस्पूर्वक परमात्माला प्रार्थना करून आमगे सगळे गांवां मात न्ही समाजा बरेपणा खातीर देवाला मागून आमकां आशिर्वाद करता म्हणून सर्वां तर्फेन हांव मागून घेता. श्री सीता लक्ष्मण भरत शत्रुघ्न हनुमत समेत रामचंद्र परब्रह्मणे नमः. नमोस्तु रामाय स लक्ष्मणाय देवे च तस्यै जनकात्मजायै नमोस्तु रुद्रेंद्रिय यमानिलेभ्यो नमोस्तु चंद्रार्क मरुद्गणेभ्यः. आज रामचंद्र परमात्माले एक याग यज्ञ इतले एक होड प्रमाणे संयोजन आयोजन केल्ले तसले विषय या परमात्माले मुलकीचे नरसिंह देवाल सन्निधानारी जेवचे तसले एक व्हडले पुण्य कार्य म्हळ्यार तारक मंत्र म्हणून सांगताचे श्रीराम जय जय राम आमकां सकड कश्टांतल्यान पार करचे तसलो मंत्र ह्यो ते वाल्मिकी मुनी तांकां सगळीं ते परमात्मान ब्रह्मान उपदेश दिवन घेवन खंयचे कितें तमसा न्हंयचे तीरारी एक श्लोक रुपार रामायण भायर आयले. मानिषाद प्रतिष्ठांतम अगम शाश्वती सम यत् क्रौंच मिथुनादेकम म्हळ्यार तसं ते राक्षसाक मारलेलो तसं एक रामायण तांतूं भितर ते श्लोकां भितर तो आयले. तशें म्हणटाना रामायण म्हळ्यार अशीची व्हडले काव्य ते तदुपगत समागत समास संधियोगम सम मधुर पन्न नता वाक्यबद्धम मुनिवर रघुवरचरितं मुनिवर प्रणीतं दशशिरसवधम निशामयध्वम म्हळ्यार ते 10 मत्याचे रावणाक वध केलेलो तसले रामचंद्र परमात्माले कथानक जाल्यार तांतू भितर संधी समास व्याकरणबद्ध जावन घेवन तशेंच गिना सम मधुर जावन आशिल्लो तसलो विशय आसा मन आवचे तसलो विशय आसा ते अनुष्टुप छंदसारी 24,000 श्लोक ते वाल्मिकी मुनीन आमकां प्रचेतस मुनीन दिलेले आसा. ते म्हळ्यार ते कितें म्हळ्यार वेदवेद्य परे पुंसी जाते दशरथात्मजे परमात्मो वेदवेद्य जावन आशिल्लो तसलो परमात्मो पुरुष रुपारी दशरथाल पुत्र जावन घेवन जन्मा येता. त्या वेळार तेन्ना ते वेद परमात्मा केदन जन्म आयला तागेलेच एक वेद जाव का म्हणला खातीर वेद प्राचेत सदासीत साक्षात रामायणात्मना रामायण म्हळ्यार एक वेदच म्हणून सांगून घेवन एक वचन आसा. ते निमित्त वेद संस्कृत कठीण जावन आशिल्ली भाशा जाल्यारीची आमकां रामायण काव्य स्वरुपारी पुराण स्वरुपारी अर्थ करून घेवच्याक साध्य आसा. कितले तुलसी रामायण आसा मागीर मस्त नमुने रामायण शतकोटी प्रविस्तरम म्हणून सांगिल्लें आसा. रामायणा भितर तांतूं भितर अद्भुत रामायणा भितर सीतादेवी सीता माता दुर्गा रूप घेवन शतकंठ रावणाक तागेलो वध करता म्हणून सांगिल्लें आसा. कंबर रामायण तमिळा रामायण आसा तांतूं भितर सांगता सीतादेवीन थंय खंयच्या रावणालांग बशिल्ले तेदना कामधेनू स्वर्गांत दुखून घेवन येवन तिका दूध पिवन वता खंयता म्हळ्यार तिने कसले खावच्या ना जेवच्या ना तिका पट्टा बूक जावच्या ना जे म्हळ्या खातीर तशें आयलें. प्रति एकांत भितर कितलींय सकड उल्लेख आसा. सुमात्रा जावा बाली बोर्निया ह्या सकड द्विपां भितर रामायण आजी खंय ते खंयची धर्माची इतर धर्मा राष्ट्र जाल्यारीची रामायण थंय प्रधान आसा. रामकथानक म्हूण सांगल्यार एक भारी व्हड विशय. त्यामुळे आमी भजन भितर म्हणटाचे देमज दिव्यमती सरस्वती रामकथा बहुगोड निरूपण म्हणून सांगून घेवन कीर्तने भितर सांगिल्लें आसा. तशी प्रति एक मठाधिपती देवूय श्री रामचंद्र परमात्मा जावन आसा. आमी नित्याचे भूह भुवहा स्वहा महा म्हणून सांगताचे. भू म्हणल्यार परमात्मा कृष्ण, भुवहा म्हणल्यार रामचंद्र परमात्मा, स्वहा म्हणून सांगल्यार नरसिंह देव, महा म्हणून सांगल्यार वेंकटरमण वराह स्वरूप. अशी हे प्रति एकांत भितर हास हक्काग आमगेलांत भितर तो रामचंद्र परमात्मा मेळून गेलेलो आसा. राम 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 मंत्र जप करा. रामनाम अनस्यना खंयचे तुमगेले जन्मकोट जन्मांतरा सकड दोष निवारण जाता अशें सकड सांगिल्लें आसा. तशी हांगा इतलो व्हड कार्यक्रम बहु विशेष जावन घेवन जाता आसा. रामायण म्हळ्यार महानदी म्हणून सांगिल्लें आसा. म्हळ्यार वाल्मिकी गिरी संभूता रामसागरगामिनी तशी ते रामायण पुनातु भुवनां पुण्या रामायण महानदी श्लोक सारसमाकीर्णं सर्गकल्लोल संयुतं काण्डग्रह महामीनं वंदे रामायण महार्णवं
म्हणून सांगितलं अशी या रामायण रामकथानक भारी विशेष जावन असं आणि मस्तकडे गायत्री रामायण म्हळेले असं 24 अक्षर आम्ही गायत्री जप करताची प्रत्येक अक्षर ते रामायण आम्ही तर ते अध्याय दोकून घेऊन प्रारंभ जाता अशी एक रामचंद्र परमात्मा सीता लक्ष्मण भरत शत्रुघ्न हनुमत समेत वैदेही सहितं सुरद्रमतलमे हैमे महामंडपे मध्ये पुष्पकमातर मणिमये वीरासने संस्थितम तो परमात्मा वीरा अग्रे वाचयति प्रभंजन सुते तत्वं मनिभ्य फलम व्याख्यांतम भरदादिपरिवृतम रामं भजे श्यामलम तसल तो रामचंद्र परमात्मा ज्ञानाचे स्वरूप शांत स्वरूप देव म्हणून सांगता जालारी तिथले तर गेल्या कोप आशिल्लो त्या पंचवटी भितर 14,000 राक्षसांक एकल्यानं संवार केला म्हणताना कितले पगेल पळया दुंदुबीला अस्थिपंजर काण घेवन पाय्यान मस्तून वयर तकड कितलीगी दूर उड्डयली जाल्यार तेगेले अद्भुत जावन आशिल्लें तसलें ते म्हळ्यार आपण नरजन्म आयला जाल्यार आसगिन अद्भुत कार्य आपण दाखोवन घेवन ते दशशिरस जावन आशिल्लें तसलें रावण तेगेले ते एक अंत्य जावका म्हळ्यार खातीर तो आयल आशिल्लो 14 वर्ष ते वनवासा वेळार लक्ष्मण तेगेले भाव शेषस्वरूपी तांणी कसले खाण जेवण कसले घेन अंतिले उपाशी जावन आशिल्लो त्या खातीर म्हळ्यार इंद्र हाका मेघनाथ हाका मारका जाल्यार 14 वर्स उपास रबिल्लो देव जाव कोणे व्यक्ती जावका आशिल्लो तेदन हें सक्कड देवान घटीत कोरून दाखयलें भुंयचेर इत्या खातीर म्हूण सांगल्यार नरजन्म येवन घेवन भुंयचेर आसून मनशाल वरी वांचून घेवन आमकां तें देवत्व कसलें सिद्धांत कसले शास्त्र कसलें आमी कशें सुका खंयचे रितीर जीवन करका म्हूण सक्कड तें आमकां दाखयलें 10,000 वर्स राजभार केला म्हूण सांगून घेवन तांकां सांगताची तशें आज राम पट्टाभिषेक रामायणाचे एक महाविशेष म्हळ्यार अवसर म्हूण सांगताची ताजे इतलो व्हड खंयचेय येना दिपावळी वेळार परमात्मा हांगा अयोध्येक पुनरपी आयिल्लो ताजे नंतर आसगिना पट्टाभिषेक आज नवमी तिथी हे सकट जावन घेवन तेका लागून त्या वेळार जावन आसता पुरो अंतू इंतू आयच्या दिसाक एक आमकां हांगा सक्कड जन देश विदेश गांव परगांव दोकून सक्कड जनान 33 कोटी जप केला म्हण आयकतास ते देखून 33 कोटी देव आसाची 33 म्हळ्यार संख्या भारी व्हड ते देखून तितले संख्येर ते जप जावन घेवन तितले अनुरणान जावन घेवन राम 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 म्हळ्यार कसल ते शब्द कसलो सगळेचे अग्नी दहन करचे तसले पाप दहन करचे तसले मंत्र तो ते मंत्र सक्कड जनान जप केलेलो आसा शारीरिक बौद्धिक मानसिक व्यावसायिक व्यावहारिक आंतरिक बाह्य सर्व नमुनेचे दोष देव निवृत्ती कोण दिता दुस्तंत्र दुर्मंत्र दुर्वाद दुर्नीती दुर्भीती दुर्विचार हांतुल्यान आमकां पार कोण दिता तशेंच घेना खंयचे एक अमके तसले चिंते खंती भय भीती सक्कड निवारण कोण दिता निराळ निरातंक निरामय निरालंब निश्चित निश्चिंत जावन आशिल्लो तो देव जीवन आमकां देव दिता अशी हे सक्कड आयोजन कोण घेवन सक्कड जन इतलें पावोवका जाल्यार महाभाग्य हें हांगा ह्या देवाल नड्यार मुल्की म्हणून सांगल्यार भारी वळलंकी म्हणून सांगून एक नांव आसा म्हणून सांगल्यार हनुमंतान हांगा एक लंकी घे म्हणून लेखिल्लें म्हणून सांगून घेवन अंतू कसो जाल्यार एक रामचंद्र परमात्मा एक खंयची एक संपर्क हांगा आसा त्या देखून आज हे हांगा याग यज्ञ असले एक जावचे तसले एक अनुग्रह जाल्ले त्या प्रमाणे रसगिना हांगा सक्कड जनान तांगेले जप प्रामाण्य कोण घेवन देवा समर्पण केलेलं आसा तांगेले त्याग केलेलो आसा सक्कड जनांक देवान योग भाग्य प्राप्त करून दिवका तशें आमगेले भारत देश मात न्हय सगळे जगत त्या भितर रामायण आसा खंयची खंयची कथानक आसा ते सक्कड त्या जाग्यार हे पुनरपी आज पुनश्चेतन जावन घेवन आमगेले खंयची सनातन धर्म म्हूण सांगताची सनात तनोती इति सनातनः सनक सनंदन सनत्कुमार सनसुजात तांणी बरोवन दवरलें तसलें विष्णू धर्मोत्तर पुराण तांतू भितर सांगिल्लो तसलो धर्म आमी आचरण करचो हेच सनातन धर्म ते निमित्त त्याज्य पुनरपी पुनरुज्जीवन जावन घेवन प्रत्येक आमगेले आमी गौड सारस्वत ब्राह्मण पुढे कोण आदर्श आनी मुखार सुनी आमगेले ते आदर्श आनी वृद्धी येवका आमगेले समाज आनी देवमुखी जावका आनी आमकां गुरू परंपरे सकड आसा त्या गुरुवर्यांनी आमकां सक्कड हितबोध बोधने चिंतन सकड आमकां दिता आसाची मार्गदर्शन करता आसाची तांणी हांगा पदार्पण करून फायच्या दिसाक आशिर्वाद करचे आसा हें महाभाग्य तशेंच की ना आयच्या दिसाक हांगा येवन घेवन ह्या देवाल सन्निधेर ते सांगले प्रमाणे नमोस्तु रामाय स लक्ष्मणाय देवेच तसे जनकात्मजाये तांतू देवी ती जनका नंदिनी ते रामो लक्ष्मणो नमोस्तु चंद्रार्क मरुद्गणेभ्य चंद्र रुद्र अग्नि पुराय देवते रामचंद्र परमात्माला आसच आयज दिवसा केल्लें तसलें
पाय मुक्ताय जावचे, समापन जावचे, पूर्णाहुती जावचे, याग यज्ञाचं फल सर्वांक देव प्राप्ती कोण देव, मग चित्तशुद्धी वित्तशुद्धी प्राप्ती कोण देव. तसेच गिना कंचे एक सरस सल्लाप वरह सक्कड जनाला वृद्धी जाव का, विरस विलाप विरह सक्कड धूर्वच्च या सक्कड देवान अनुकूल कोण अनुग्रह कोण, सुख समाधान शांती सौभाग्य सौमंगल्य सर्व सर्व धर्मेच्छा सर्व धर्मप्रवृत्ती प्राप्ती कोण अनुकूल कोण अनुग्रह कोण देव म्हणून घेऊन त्या परमात्मालागे मागून घेता. रामाय रामभद्राय रामचंद्राय वेदसे नाथाय रघुनाथाय सीताय पतये नमः. ओम. विनंती करता सक्कड रत्विक वैदिकांना सदै बसला म्हणके मठाला वचू का. श्रीराम पट्टाभिषेकं साम्राज्य पट्टाभिषेकं अहो श्रीराम पट्टाभिषेकं साम्राज्य पट्टाभिषेकं వేదమంత్రములు మిన్నులంటగా మహావిష్ణువే రామచంద్రుడై వేదమంత్రములు మిన్నులంటగా మహావిష్ణువే రామచంద్రుడై రాజమేళ అరుదెంచిన తరుణం అరుదెంచిన తరుణం రాజమేళ అరుదెంచిన తరుణం అరుదెంచిన తరుణం
శ్రీరామ పట్టాభిషేకం మహా సామ్రాజ్య పట్టాభిషేకం వేద మంత్రములు మిన్నులంటగా మహావిష్ణువే రామచంద్రుడై రాజమేళ అరుదెంచిన తరుణం అరుదెంచిన తరుణం అహో శ్రీరామ పట్టాభిషేకం మహా సామ్రాజ్య పట్టాభిషేకం తండ్రి మాటకు తల వంచు తనయుడు తమ్ములందరినీ అక్కున చేర్చిన అగ్రజుడు తండ్రి మాటకు తల వంచు తనయుడు తమ్ములందరినీ అక్కున చేర్చిన అగ్రజుడు ఒకే బాణమున అరులను గూచిన వీరుడు ఒకే బాణమున అరులను గూచిన వీరుడు ఒక్క సాధ్వికే అంకితమైన పురుషోత్తముడు ఒక్క సాధ్వికే అంకితమైన పురుషోత్తముడు అహో శ్రీరామ పట్టాభిషేకం మహా సామ్రాజ్య పట్టాభిషేకం వేద మంత్రములు మిన్నులంటగా మహావిష్ణువే రామచంద్రుడై అరుదెంచిన తరుణం అహో శ్రీరామ పట్టాభిషేకం మహా సామ్రాజ్య పట్టాభిషేకం नाम प्रभु का है सुखकारी, पाप कटेंगे क्षण में भारी। नाम प्रभु का है सुखकारी, पाप कटेंगे क्षण में भारी। पाप की गठरी दे तू खोल, सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल। सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल।
प्राणी है तू भोला भाला, माया का है खेल निराला। प्राणी है तू भोला भाला, माया का है खेल निराला। खुल जाएगी तेरी पोल, सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल। सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल। हरि बिन बीतत उम्र ये सारी, फिर आएगी काल की बारी। हरि बिन बीतत उम्र ये सारी, फिर आएगी काल की बारी। प्रभु पद तू भज ले अनमोल, सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल। सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल। सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल। सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल। सीताराम सीताराम बोल, राधे श्याम राधे श्याम बोल। सीताराम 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 बोल, राधे श्याम राधे श्याम राधे श्याम बोल। वैष्णव जन कार्यक्रमाचं तदनंतर भोजन प्रसाद पीड़ पराई समय साढ़े 5 गंटे प्रारंभ कार्यक्रम क्लब समय पीड़ पराई जाने रे, पर दुखे उपकार करे तोय मन अभिमान नाणे रे। पर दुखे उपकार करे तोय मन अभिमान ना आणे रे। वैष्णव जन तो तेने कहिए, सकड़ लोक माँ सहुने वंदे, निंदा न करे के नीरे। सकड़ लोक माँ सहुने वंदे, निंदा न करे के नीरे। बाच काछ मन
निश्चर राखे धन धन जननी तेनी रे। काच काच मन निश्चल राखे धन धन जननी तेरी रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए समदृष्टि ने तृष्णा त्यागी परस्त्री जेने मात रे। समदृष्टि ने तृष्णा त्यागी परस्त्री जेने मात रे। जिह्वा थकी असत्य न बोले पर धन नभ झाले हाथ रे। जिह्वा थकी असत्य न बोले पर धन नभ झाले हाथ रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए मोह माया व्यापे नहीं जेने दृढ़ वैराग्य जेना मन मारे। मोह माया व्यापे नहीं जेने दृढ़ वैराग्य जेना मन मारे। राम नाम शुन ताड़ी लागी सकड़ तीरथ तेना तन मारे। राम नाम शू ताड़ी लागे सकड़ तीरथ तेना तन मारे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए वण लोभी ने कपट रहित छे काम क्रोध निवार्या रे। वण लोभी ने कपट रहित छे काम क्रोध निवार्या रे। भणे नर संयो तेनु दर्शन करता कुड़ एको तिर तार्या रे। भणे नर संयो तेनु दर्शन करता
गुण एको ते ताया रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। पर दुखे उपकार करे तोए मन अभिमान नाणे रे। पर दुखे उपकार करे तोए मन अभिमान नाणे रे। वैष्णव जन तो तेने कहिए जे पीड़ पराई जाने रे। वैष्णव जन तो तेने कहिए। श्री राम जय जय राम। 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 बोलो राधे श्याम बोलो सीताराम। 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 बोलो राजा राम बोलो जय जय राम। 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 बोलो सीताराम बोलो राधे श्याम। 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 श्री राम जय जय राम। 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 प्रेम मुदित मन से कहो राम राम राम। श्री राम राम राम। श्री राम राम राम। श्री राम राम राम। प्रेम मुदित मन से कहो राम राम राम। श्री राम राम राम। श्री राम राम राम। श्री राम राम राम। पाप कटे दुख मिटे लेत राम नाम। पाप कटे दुख मिटे लेत राम नाम। भव समुद्र सुखद नाव एक राम नाम। श्री राम राम राम। श्री राम राम राम। श्री राम राम राम। श्री राम राम राम।
परम शांति सुख निधान नित्य राम नाम। परम शांति सुख निधान नित्य राम नाम। निराधार को आधार एक राम नाम। श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम। प्रेम मुदित मन से कहो राम राम राम। श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम। परम गोप्य परम इष्ट मंत्र राम नाम। परम गोप्य परम इष्ट मंत्र राम नाम। संत हृदय सदा बसत एक राम नाम। श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम। प्रेम मुदित मन से कहो राम राम राम। श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम। महादेव सतत जपत दिव्य राम नाम। महादेव सतत जपत दिव्य राम नाम। काशी मरत मुक्त करत कहत राम नाम। श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम। प्रेम मुदित मन से कहो राम राम राम। श्री राम राम राम, श्री राम राम राम, श्री राम राम राम। मात पिता बंधु सखा सब ही राम नाम।